कारस्थान हे बोलणं आवडत का नाही, कारण तुमचं प्रोत्साहन आम्हाला हवं असतं. आज हे दोघंही मी यांना प्रत्यक्ष मी 2 वर्ष ओळखते आणि हे इतकी मेहनत घेतात या एका स्पर्धेमागे, कारण वर्षातनं 2 वेळा या स्पर्धा भरवल्या जातात आणि दोन्ही स्पर्धांची जी एक्झिबिशन्स असतात ही मुद्दा म्हणते. स्वतः दोघं ठाण्यातले असूनही पिरामल मध्ये येऊन त्यांचं हे स्वप्न असतं की इथेच ती भावी. आणि कारण मला सांगा, तुम्ही मुंबईत असाल किंवा मुंबईच्या बाहेर नरिमन पॉइंटला आणि मरीन ड्राईव्हवर आल्यानंतर एकही फोटो न काढता तुम्ही कधी जाता का? या समुद्राची हवा सुंदरपणे अशी अंगावर झेलून फोटो काढतो असं प्रत्येकालाच वाटतो आणि म्हणून हे उत्तम स्थळ ते दरवर्षी निवडतात आणि त्यानिमित्ताने तुम्हाला एक सुंदर एक्झिबिशनचा सुद्धा आनंद घेता येतो आणि नवीन काहीतरी शिकता येतं. त्यामुळे मला वाटतं फक्त टायर्स पुरेशा नाही आहेत, कारण त्यांचं कौतुक करावं तितकं कमी आहे. दरवर्षी नवीन पाहुणे असतात आणि त्या पाहुण्यांच्या हस्ते या एक्झिबिशनचं उद्घाटन होतं. त्यांच्या सगळ्यात पहिल्या फोटोग्राफी एक्झिबिशनचं उद्घाटन हे स्वतः गौतम राजाध्यक्ष सरांनी आणि अध्यक्ष रोडकर सरांनी केलेलं होतं. त्याचा खास करून मला झालेला आनंद असा होता की ते वेडिंग फोटोग्राफीचं एक्झिबिशन होतं आयटीएमला, कॅनन कंपनीने भरवलं होतं आणि एक फॅशन फोटोग्राफर वेडिंग फोटोग्राफीचं उद्घाटन करायला आले याचा त्यांच्या मनाचा मोठेपणा होता. त्यांनी त्या कलेला एक मान दिला. सी तो काळ असा होता 2007 ची वेळ गोष्ट आहे की वेडिंग फोटोग्राफर म्हणजे व्हॅल्यू नो, म्हणजे ज्याला काही येत नाही तो लग्नाचा फोटोग्राफर म्हणजे कोणी इव्हन. आणि ही चूक कोणामुळे माहिती काही वेडिंग फोटोग्राफरमुळे चूक. त्या फोटोग्राफरला जर आम्ही विचारलं तू वेडिंग फोटोग्राफी करतो का, तर तो सांगायचा नाही नाही मी कमर्शियल आहे, म्हणजे ओळख आहे म्हणून मी वेडिंगला. म्हणजे त्याला स्वतःला तसं सांगता येत नाही. आज मी अभिमान पहिल्यापासून सांगतो येस आय मीन वेडिंग फोटोग्राफर, दॅट इज माय पॅशन. पण तुम्हीच जर तुमच्या कामावर प्रेम करत नसाल तर दुसरा कसा. फोटोग्राफीमध्ये आर्ट डिरेक्शन किती महत्वाचं आहे हेच आपल्याला आता जाणून घ्यायचं आहे. अर्चना मान करणं, तुम्ही थोडंसं वेडिंग फोटोग्राफीबद्दल आणि आता APAC is Art, Photography, Adventure, Craft. याचे ट्रेनिंग आणि सर्व्हिसेस आपण देतो. या चारही कला आपण इन्कॉर्पोरेट केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आर्टमध्ये आपण मधुबनी नागरी पेंटिंग आणि अशा सगळ्या गोष्टी शिकवतो पण आणि तुमच्या ऑर्डरप्रमाणे आपण पेंटिंग्स करून पण देतो. फोटोग्राफीमध्ये सगळ्या प्रकारची फोटोग्राफी शिकवणं, कॉन्टेस्ट बनवणं, त्याच्या व्यतिरिक्त आपण असाइनमेंट्स पण करतो. ॲडव्हेंचरमध्ये आपलं वाईल्डलाईफ फोटोग्राफी येतं आणि आता आपण वॉटर टुरिझम पण थोडंसं त्याच्यामध्ये सुरू केलेलं आहे, तर त्या गोष्टी येतात. आणि क्राफ्टमध्ये माझं छंदमित्र हे पुस्तक होतं आणि मला आर्ट अँड क्राफ्ट याच्यामध्ये एकत्र करायचं होतं. आणि क्राफ्ट इज बेसिकली जेव्हा कॅमेरा नव्हता किंवा माणूस फिरायला जायचा तेव्हा त्याच्याकडे हे नसेल सोर्सेस नव्हते, त्यामुळे तो फोटो काढू शकत नव्हता. मग आता तो फोटो काढू शकतो, आता तो जास्त फिरतो, आता तो जास्त कचरा करतो, आता ते जास्त कचऱ्याचं आपल्याला विस्तार करायला लागतं. त्यामुळे क्राफ्ट हे इन्क्लुडेड आहे या सगळ्या गोष्टींमध्ये. क्राफ्टचं तुम्ही रिसायकल करू शकता, म्हणजे वेस्टचं रिसायकल करणं ही आता काळाची गरज आहे. आणि त्या संदर्भातलं माझं ते छंदमित्र पुस्तक आहे, त्याचे फोटोसुद्धा मी काढले होते आणि ते बघून सरांनी मला विचारलं की आपण हे असं असं करू आता. सो आय लाईक दॅट कन्सेप्ट आणि वी स्टार्टेड टुगेदर. आणि छंदमित्र आज यावर्षीपासून सर्व शिक्षण अभियानात लागलेलं आहे, त्याचा मला खूप अभिमान आहे, कारण आता महाराष्ट्रातल्या अगदी म्युन्सिपल कॉर्पोरेशनच्या शाळेच्या मुलांपर्यंत ते पोहोचणार आणि त्याच्यातनं त्यांना कचऱ्यातनं कला कशी करायची हे सगळ्या तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचणं, म्हणजे ते एक मूल शिकलं की सगळं घर शिकतं तसं, म्हणजे आई शिकली की मूल शिकतं, मूल शिकलं की सगळे पूर्ण आपली समाज रचना बदलते, त्यामुळे त्याचा तो उपयोग आहे. तर अशी ही आपली संस्था आहे. आणि आर्ट डायरेक्शनबद्दल सांगायचं तर कुठलाही फोटो जेव्हा तुम्हाला फोटो म्हणून काढायचा तेव्हा आपण जी जी तयारी करतो ती तयारी आपण सगळ्या लग्नात करतो का? म्हणजे आम्हाला जर आता बिंग अ फोटोग्राफर तुम्हाला एखादं फेक लग्न शूट करायला सांगितलं तुम्ही कसं कराल? स्टुडिओमध्ये क्रिएट कराल, स्टुडिओमध्ये ते सगळं हे कराल, पण तसं आपण रिअल लग्नात करतो का? रिअल लग्नात कुठे पिशव्या पडल्या, कुठे प्लास्टिक पडलं आहे, कुठे माणसांचे कपडे पडलेले, डेकोरेटर त्याचं डेकोरेशन करतो आणि बाकीच्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतो. भटजींचं सामान पडलेलं असतं, बरेच वेळा चपला पण तिथेच असतात आणि बाकीच्या गोष्टी पण तिथे. सगळ्या गोष्टींचं नियोजन केलं तर तुम्हाला एक चांगला फोटो तिथल्या तिथे मिळतो ज्याला पोस्ट प्रोडक्शनची गरज नसते. आपलं काम कमीत कमी करण्यासाठी आपण पोस्ट प्रोडक्शन कमी करावं आणि त्या दृष्टिकोनातून आर्ट डायरेक्शनचं वाढवलं तर तुम्हाला ह्या गोष्टींचा सपोर्ट मिळतो आणि तुमचा फोटो चांगलाच येतो. आपण प्रयत्न केला ना की मार्ग निघतो. अर्चना लोकमतमध्ये आर्टिकल लिहिली होती, पुस्तक प्रकाशित करणं काही सोपी गोष्ट नाही आहे, या स्वतः लेखी काही ते बसले आहेत त्यांना माहिती असेल. तर डायमंड बुक पब्लिकेशनने त्याची दखल घेतली आणि ही तिन्ही पुस्तकं त्यांनी प्रकाशित केली. म्हणजे फोटोग्राफरला एक व्यवसाय म्हणून सांगतो, त्याची 10% रॉयल्टी आम्हाला दर बसले.
पण लोकमत मध्ये आर्टिकल पाठवली नसती तर पुढे काय घेऊ शकत होतो. जसं आता हे पुस्तक सर्व शिक्षण अभियानला लागलं, आपण म्हणतो की मी सरकार काही करत नाही, आम्ही मोदी साहेबांना तिन्ही पुस्तकं रजिस्टर्ड करून पाठवली. जेव्हा त्यांनी स्वच्छता अभियान सुरू आणि तिथून कुठून गाडी गेली फिरून ती माहीत नाही, पण डायरेक्ट मेसेज आला की हे पुस्तक सर्व शिक्षण अभियानला लागलं. और भी बहुत सारे दिग्गज हैं
who can do without even training much. It's just the mind that's working, which is most important. It's your mind, it's what you saw first and then shot it. It's amazing. तुक्का नहीं मार रहे होते हैं यहाँ पर. यहाँ पे तुक्का कम है. यहाँ पे तुक्का कम है. यहाँ पर थॉट है. या इसके लिए ये पिकनिक है मेरे लिए. I love coming here. I love sitting with people, looking. 20 जन, 2 जन, doesn't matter. It really doesn't matter कितने जन आए, कितने नहीं आए. जो भी आए, अच्छा. Thank you very much. क्योंकि जो हम जे माजार बुक्या नामी पूर्वी पासून पहिल्या स्पर्धे पासून ठेवलो तशा समविचारी माणसं आपोआप भेटायला लागली. ती एक वेगळी मजा आहे. खरोखर तसा हा सगळा प्रवास असतो. इथे आपल्याला अनेक अडचणींना सामोरं सुद्धा जावं लागतं, पण त्यांना सुद्धा मार्ग काढायचा आणि स्वतःला प्रूव्ह करायचं हे खूप कठीण असतं. हा पूरी कॉम्पिटिशन के बारे में, क्योंकि कई सालों से या इस कॉम्पिटिशन में आप जुड़े हैं, तो आपका इस प्रकार जो एक्स जी और अर्चना जी कर रहे हैं फॉर द कम्युनिटी, फॉर दिस कम्युनिटी, इस लॉन्च कंग्रेचुलेट देम एंड थैंक देम. इट्स अ ग्रेट एफर्ट व्हिच दे आर पुटिंग इन. ऑल्दो आई एम पर्सनली आई आल्सो डू वन ऑफ इवेंट्स इन ईयर एवरी ईयर एंड आई मोस्टली डू दिस काइंड ऑफ प्रेजेंटेशन बट टू द वेडिंग फोटोग्राफर. सो दिस इज द फर्स्ट टाइम इन ईयर आई गेट अ चांस टू मीट डिफरेंट कैटेगरी ऑफ फोटोग्राफर्स apart from that, so which is good for me personally as well. That is the reason from last 2 years we have stayed with APAC from last 3 years now. So पिछले दो साल से मैं खुद आ रहा हूँ यहाँ पे, because when I see this kind of photography, it's amazing. Sometimes get a thought, ये फोटो कैसे खींचा गया. So I am personally a hobby photographer. मेरे को फोटोग्राफी अच्छी लगती है. That is the reason I come here. Every day morning I'm a photographer because I have two small kids, one infant and one toddler. Perfect. So morning first thing I have to do, take photographs when they are sleeping, when they get up. So I have lots of photographs in my mobile. And then one thing which I make sure, because nowadays what people do, everyone has cameras for mobile phones, very high res cameras and the mobile phones. Hum khichte hain hazaron photo khichte hain, but har ek mobile mein hamare paas hazaron photo hoti hain. But what we do, इधर वही put in a hard drive or is or a pen drive, सेव करके रख लेते हैं, but we don't print them. But I make sure I print each of my memory of my kids, because when they grow up, the problem क्या है, the technology you put in cloud, you put in hard drives, कुछ ना कुछ कभी ना कभी ये उसमें problem आएगी. But when you print them, you keep that memory alive. That is when you feel that photograph. आप जब इनको देखते हो तो आप feel करते हो. अगर आप इसको camera में या मोबाइल पे देखोगे यू फीलिंग नहीं आई, एंड यू सी द प्रिंट यू गेट द फीलिंग. सो आई मेक श्योर आई डू दैट. सो आई वुड सजेस्ट एंड रिक्वेस्ट एवरीवन कि आप भी, ऑल्दो यू डू डिफरेंट काइंड ऑफ फोटोग्राफी, जब आप कहीं बाहर जाते हो, आपको कुछ अच्छा दिखता हो और आप खींच लेते हो उसका फोटो, देन यू कीप ऑन सेविंग इट. बट मेक अ स्मॉल प्रॉफिटेबल बुक ऑफ योर वर्क, कीप इट विद यू, प्रिजर्व दैट मेमोरी. The best way to preserve the memory is to print it. Now photography, wedding photography, and then destination wedding photography. See, तो वो जो जो specialization की मैं बात कर रही हूँ ना, super specialization की, ऐसा होता है. और इस जगह पे घुसकर अगर आप अपनी जगह वहाँ बना सकते हो ना, मतलब चार पिक्चर से जगह बनती है, एक पिक्चर से जगह बनती है, इट्स लाइक दैट. लेकिन वो ज़रूरी होता है कि आप अपना एक ट्रेडमार्क बनाओ उस जॉनर में. पॅटवर्ड म्हणून जपून ठेवा. फोटो प्रिंट करा आणि फोटो प्रिंट करायचं एच पी रेडिंग्टनकडे जा. यानंतर सभाबाबरोबर अजूनही दोन जजेस आपल्याबरोबर होते. मिस भक्ती चपळगावकर, ज्या न्यूज फोटोग्राफर म्हणून प्रसिद्ध आहेत, कारण फ्रीलान्स रायटरसुद्धा आहेत त्या, लेखिकासुद्धा आहेत, आणि एक्स रिपोर्टर आणि त्याचबरोबर न्यूज फोटोग्राफी, हे सुद्धा त्यांचा एक विशेष गुण होता. यानंतर पुढच्या आहेत ज्या मिस मानसी देवधर. तिच्याबद्दल सांगायचं म्हणजे वयाच्या 22व्या वर्षी, इतक्या कमी वयामध्ये ती शॉर्ट फिल्म मेकर आहे, आणि तिच्या दोन्ही शॉर्ट फिल्म्स वयाच्या 22व्या वर्षी कान्स फिल्म फेस्टिवलसाठी निवडल्या गेल्या. भैरू आणि चाफा, भैरू आणि चाफा कानला गेली, आणि जजिंगच्या वेळेला आम्ही ह्या सगळ्यांना इन्व्हाइट केलं आणि दोन्ही फिल्म इथे दाखवल्या. या दोघींनीही आणि सभागांनी या संपूर्ण स्पर्धेचं परीक्षण केलं. तीन
विषय होते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की फुलं माणसं आणि प्राणी असे तीन म्हणजे फ्लॉवर ॲनिमल पीपल असे तीन ते विषय होते. त्यामुळे फुलं म्हटल्यानंतर नाजूक नाजूकपणा येतो आणि ॲनिमल म्हटल्यानंतर थोडीशी वाईल्ड लाईफ आठवते आपल्याला आणि या दोन्हीचा मध्य असेल तर तो माणूस आहे. तो फार नाजूक पण राहिलेला नाही आणि तो खूप वाईल्ड पण सध्या आपल्या नशिबानी अजून झालेला नाही. आपण फ्लॉवर किंवा फूल याच विषयापासून सुरुवात करूया. यासाठी फोटो स्टार म्हणून जे पारितोषिक आहे हे आहे आपण उलट्या दिशेने म्हणजे पाचवा नंबर आधी घेतो. फोटो स्टार हे जे पारितोषिक आहे ते आहे सिक्कीमच्या हितेश छेत्री यांना. तुम्ही स्लाईडमध्ये पण बघू शकता स्लाईडमध्ये त्यांचा हा फोटो. आणि मुळात म्हणजे त्यांनी कोणतंही ट्रेनिंग घेतलेलं नाही फोटोग्राफीचं. एक आवड एक हौस छंद म्हणून ते फोटोग्राफी करतात. फोटो सक्सेसफुल झाला आणि तो
खूपच प्रचलित झालेला एवढं, त्याच्यामुळे माझी एक वेगळी निर्माण म्हणजे ओळख माझी वेगळी निर्माण झालेली आहे. आणि एक मला एक त्या ठिकाणी एक लाईन म्हणून असं वाटते, जसं म्हणलं जातं की आधीची की वन आयडिया कॅन चेंज लाईफ, तर मला असं वाटतं फोटोग्राफी क्षेत्रात की वन इमेज कॅन चेंज युअर इमेज, एवढं मला असं वाटतं. आणि बऱ्याच जणांना आजचा एक विषय असा असतो की आजकालची मुलगी पाहिजे, कन्या भ्रूण हत्याचं बऱ्याच ठिकाणी आहे, पण आज मी या ठिकाणी माझ्या एका मुली माझ्या मुलींमुळे मी आज या या स्टेजवर आहे, तो एक अभिमान आहे माझ्यासाठी. फक्त फोटो नाही, तुमचा विचार आणि त्या फोटो मागचा खूप छान झाला की एक मुलगी कितीतरी बदल घडवून आणू शकते. तर तुमच्या आयुष्यात अशा पुरस्कारामुळे एक बदल घडवून आणणार. आपल्या काल होते त्यांना काही गोष्टी टिपिक होते की जजिंगच्या वेळेला आपण आणखीन एक वेगळी प्रोसेस करतो की जे सगळे हजर असतात ते सुद्धा मार्क देतात. त्यांनी त्या प्रत्येक फोटोला स्वतःही मार्क द्यायचे, जेव्हा त्यांनी स्वतः काढलेल्या फोटोला ते मार्क देतात आणि दुसऱ्यांनी काढलेल्या फोटोला मार्क देतात, तेव्हा त्या डोक्यात त्यांच्याच डोक्यात विचार वेगवेगळे यायला लागतो की ह्याला मी किती देऊ ह्याला मी किती देऊ. आणि ती प्रोसेस अशासाठीच ठेवली आहे की एक त्याचा बेनिफिट चांगला होतो की सगळे त्या विषयात घुसले. नाहीतर जजेस इकडे जजिंग आपला बीपी लावल्या करताय आणि बाकी इकडे ट्यूब लावल्या त्याच्यापेक्षा सगळे फुल पिन ड्रॉप सायलेन्स असतो, जे त्यांची येतात ते येऊन बघा कधी ओपन जजिंगला पिन ड्रॉप सायलेन्स असतो, सगळे मन लावून प्रत्येक फोटो जज करत असतात. ह्या वेळेच्या आपल्या जजिंगचं वैशिष्ट्य होतं की आपण नेहमी जज म्हटलं की एक सिनियर कॅटेगरी असावे, पण ह्यावेळेला आम्ही तीन एज ग्रुप ठेवले, मानसी देवधर वय वर्ष 22, चपळगावकर मिडल एज आणि सिनियर. त्यामागे विचार असा होता की तीन प्रकारचा विचार त्याच्यामध्ये मांडला जातो आणि त्याबरोबर वेगळं वैशिष्ट्य मला यावेळी दिसलं की ज्यांनी ह्यांनी ज्यांनी जजिंग केलं होतं तर जवळजवळ 60-70% रिझल्ट जजेसच्या रिझल्ट बरोबर मॅच झाले. आणि ज्यांना बक्षीस मिळाले तिचं नाव निलेखा सुळे, तिचा 90% मॅच झाले. त्या आलेल्या इथे त्यांना आपण बक्षीस देऊ त्याचं स्वागत. काल ज्या इथे प्रमुख पाहुणे होत्या दीपशिखा जैन, तर त्यांनी याची निवड केलेली दीपा भिडे. अपॅक फोटो गॅलरी विनर. Hey.
आहे आणि दरवर्षी या एक्झिबिशनला एक प्रमुख पाहुणे असतात आणि ते दरवेळेला वेगवेगळ्या क्षेत्रातले असतात. पण फोटोग्राफी या क्षेत्रातले ते जरी नसले तरी वेगवेगळ्या क्षेत्रातले असतात. यावर मी विनायक सरांना विचारलेलं की सर हे फोटोग्राफीशी रिलेटेड नसून सुद्धा तुम्ही प्रमुख पाहुणे म्हणजे शिक्षण की प्रत्येक क्षेत्रात फोटो आहे. जर तुम्ही बघितलं तर कलेमध्ये सुद्धा फोटो आहे. आज संपदा जोगळेकर कुलकर्णी हे नाव घेतल्यानंतर आपल्याला काय काय आठवतं तर ती एक सुप्रसिद्ध निवेदिका आहे, लेखिका आहे, दिग्दर्शिका आहे, एक सुंदर अभिनेत्री आहे, एक सामाजिक भान ठेवणारं ते व्यक्तिमत्व आहे आणि फक्त अभिनय नाही त्या अभिनयामध्ये खूप सगळा विचार आहे आणि तो इतक्या सुंदरपणे ती मांडत असते तिच्या वेगवेगळ्या पुस्तकांमधनं मांडत असते, वेगवेगळ्या मालिकांमधनं म्हणा किंवा वेगवेगळ्या नाटकांमधनं ती मांडते. तर हे सगळं जे आहे ना यात फोटो दडलेला आहे कारण हे सुंदर दिसणं आणि सुंदर असणं हा सुद्धा एक फोटो आहे आणि म्हणून अशी ही जपणूक करणारी संपदा जोगळेकर कुलकर्णी आणि तिला संपदा ताई म्हणूनच या गप्पांमधनं आपली सुरुवात होणार आहे. दुसरं एक वैशिष्ट्य असं की तिचे मिस्टर स्वतः एक उत्तम फोटोग्राफर आहे आणि जे जे स्कूल ऑफ आर्ट्समधून त्यांनी फोटोग्राफी हा विषय घेऊन पदवी मिळवलेली आहे. तर त्यामुळे फोटोग्राफीचं एक छानसं घरातलंच रिलेशन आहे. फोटोग्राफी काय असते, फोटोग्राफरला काय काय गोष्टींना सामोरं जावं लागतं हे अगदी जवळ तू बांधलेलं आहे. पण तू या क्षेत्रात मला वाटतं गेली 30 वर्ष या क्षेत्रात, 30 जास्तच वर्ष या क्षेत्रात आहेस, अभिनय क्षेत्रात म्हण, लेखन किंवा दिग्दर्शन क्षेत्रामध्ये. कला हा जर शब्द दिला तुला तर या कलेचं विश्लेषण तू कसं करशील सगळ्यांना? आज आपण फोटो एक्झिबिशनमध्ये आणि फोटो कॉम्पिटिशनसाठी इथे जमलो म्हणून त्याच भाषेत सांगते कला हा एक क्लिप आहे. जसं सभा मॅडमने सांगितलं की इथे तो दिसायला लागतो तर ते हातून घडतं, तसं मला वाटतं कला इथे आधी कलाकाराची घडलेली असते आणि मग ती त्याच्या हातून कला इज अ क्लिप. हा क्लिक तुझ्या आयुष्यात नेमका कधी घडला, म्हणजे लहानपणीच तो क्लिक असा झाला का क्लिक की आता आपल्याला या क्षेत्रात जायचं, अभिनय करायचा? पण प्रत्येक मुलीचं एक स्वप्न असतं ना की ती थोडीशी वयात आल्यानंतर आरशात स्वतःला निहाळते आणि मग मी छान दिसते, मी इथून छान दिसते, मी अशी बसल्यानंतर छान दिसते आणि मग मी अभिनय करू का, हे प्रत्येकीचं स्वप्न असतं. असं काही स्वप्न घेऊनच तो पुढे आली. आरसा आवडायचा मला, नंतर नवऱ्याच्या कॅमेरामुळे मला माझा आरसा आवडायला लागला. पण मला अभिनेत्री वगैरे काही व्हायचं नव्हतं, कोणी म्हणजे काय व्हायचं हे माझं काही ठरलेलं नव्हतं, पण मला स्वतःला आरशात बघायला आवडायचं. सो आईनी ओरडला, मी रडताना सुद्धा करत मी आधी आरशासमोर जायचे हळूहळू की मी कशी रडते मला बघायचं. एखादा युनिफॉर्म घातला आणि आई म्हणाली की आज तू जरा तरतरीत दिसते, तर तरतरीत म्हणजे काय ते बघायला मी आरशासमोर जायचे. आणि अतिशय शांत गप्प अशी राहणारी मी मुलगी विश्वास ठेवायलाच होते. शाळेत मी 10वीपर्यंत शाळेच्या पटावर नाव होतं, परंतु संपदा म्हणून कोणी मुलगी आहे असं कोणाला माहीत असेल की नाही माहीत नाही, फक्त प्रिन्सिपलना शिक्षिकेला माहीत असेल एवढं. 10वीमध्ये काय जादू झाली माहीत नाही आणि अचानक असं बडबडायला लागले, मी बोलायला लागले असं की मला जे हवं, काय आवडतं काय नाही आवडत, आज मला छान वाटतंय, आज मला हे खावंच वाटतंय असं मी बोलायला लागले. त्याच्या आधी मी समोर यायचं ते खात होते, जे दिसत होतं ते पाहत होते. आणि त्या दिवसापासून म्हणजे एका विशिष्ट दिवशी मी स्टेजवर उभी राहिले आणि मी काहीच न बोलता घरी गेले. त्या दिवशी मात्र मला घरच्यांनी पैरवं घेतली की हे तुझं काय चाललंय, तुला कोणीही व्हायचं नसलं तरी तुला चांगला माणूस तर व्हायचंय, तुला कन्वे तर करायचंय, तुला काय बोलायचंय, तुला काय आवडतं काय नाही हे असं चालणार नाही, बावळटासारखं राहायचं नाही. सो बावळटासारखं राहायचं नाही आहे हा माझा जग. मग कसं राहायचं आहे तर ते स्मार्ट, चांगलं, योग्य आणि तिथून मी 10वीनंतर खरं तर क्लिक झाले. पण सांगितलं की घरच्यांनी अगदी पैलावर घेतलं तुला की असं राहायचं नाही, पण तरी एक घडी थोडासा धाप असतो ना या क्षेत्रात मुळात येण्याच्या आधी, कारण या क्षेत्राबद्दल जसे चांगले समज आहेत ना तसे गैरसमज सुद्धा अनेक आहेत. त्यामुळे या क्षेत्रात येताना आता माझी मुलगी या क्षेत्रात पाऊल टाकणार असं म्हटल्यानंतर आईला थोडासा
इतका होता. जसं सभा मॅडम मगाशी सांगितलं की प्रत्येक फील्डमधले काहीतरी असतं, गैरसमज असतात, मिसअंडरस्टँडिंग असतात, तसं या क्षेत्राबद्दल अजूनही तुमच्या मनात असतील, त्यांच्या नसतील. पण येस धनाजी, तू म्हणायस ते बरोबर आहे, आपलं फील्ड जे आहे त्याचं खूप गैरसमज, खूप काहीतरी वेगळंच कानावर येतं. असं असताना सुद्धा माझे आई वडील मात्र खमके निघाले की ते फील्ड कसंही असू दे, माझं पोर चांगलं आहे, ते फील्डला चांगलं करेल. सो हा कॉन्फिडन्स माझ्या आई वडिलांना होता आणि त्यांना अभिनयाची आवड होती दोघांना, म्हणून मला या फील्डला जायला त्यांच्याकडनं काहीच म्हणजे आडकाठी नव्हती. शेजारी पाजारी मात्र म्हणायचे बापरे 12 वाजता येते रिहर्सल करून, अच्छा दौऱ्यावर जाणार, ऑल द बेस्टमध्ये 3 मुलं आणि 1च मुलगी, असा एक प्रश्न सुद्धा काफी असतो ना तुम्हाला एरर येण्यासाठी. पण अशा बाजूनी बाजूनी गोष्टी घडत होत्या, परंतु मला कधी असं तोंड नाही द्यावं लागलं, कारण माझ्या घरात त्यांचं क्लिक झालेलं होतं त्यांच्या डोक्यात की जे करायचं आहे ते बेटर बेस्ट या सगळ्या कॅटेगरीमध्ये असणार आहे. सो आपण हिला पाठवूया, ती नक्की काहीतरी करेल. त्यानंतर तू मला तर कॉलेजमध्ये असताना अनेक स्पर्धांमध्ये भाग घेतला, त्याआधी वक्तृत्व चांगलं होतंच तुझं आणि त्यामुळे वक्तृत्व स्पर्धांमधनं तुझा तो कॉन्फिडन्स वाढला. पण जेव्हा नीना कुलकर्णी आणि दिलीप कुलकर्णी यांच्याबरोबर जेव्हा आईचं घर उन्हाचं हे एक तुला एक प्रोफेशनल नाटक करायला, म्हणजे आतापर्यंत तू हाऊस म्हणून करत होती, आता ह्या क्षेत्रात पाऊल टाकायचं, त्या नाटकाचा अनुभव होता, खूप छान अनुभव होता. मला त्याआधी तुम्हाला विचारायचं आहे की तुम्हाला असं आज डोक्यात आलं का की फोटो आपल्याला बक्षीस आहे किंवा आपल्याला पार्टिसिपेशनचं सर्टिफिकेट आहे आणि त्यात संपदा सुद्धा, तुम्ही आत्ता माझ्यासाठी का थांबले आज, कोणी उत्तर द्या. क्युरिओसिटी म्हणून कम्प्लीट क्युरिओसिटी, कम्प्लीट क्युरिओसिटी आणि नावच फक्त मला पण त्या क्षेत्रात आवड आहे. या फील्डमध्ये येताना मला काही पथ्य सांगितलेले, तुझा जो प्रश्न आईचं घरून राहायचं पहिलं नाटक, ते पथ्य असं होतं की म्हणजे आई वडिलांना अभिनय वगैरे आवड सगळं ठीक आहे, पण डिग्री पाहिजे बाबा हातात, डिग्री होनी चाहिए, बाद में तू कुछ भी कर, तुला ज्या क्षेत्रात जायचं तिथे तू उडी मार, पण डिग्री पाहिजे. आता डिग्री पाहिजे म्हणजे काय, तर एक अभ्यास करायचा, एक कॅटेगरीमध्ये ए बी सी मध्ये आपण कुठे बसतो बघायचं, ग्रॅज्युएशनचं एक सर्टिफिकेट घ्यायचं म्हणजे डिग्री का, तर नाही. माझ्या घरी माझे आजोबा प्रिन्सिपल होते, माझ्या आत्या सगळ्या टीचर होत्या, माझी आई शिक्षिका होती, असं सगळं वातावरण असताना त्यांच्या डिग्रीला अर्थ होता. म्हणजे त्यांचं म्हणणं एवढंच की कोणीही जग तुला फसवेल इत असा बावळ माणूस राहायचं नाही, अशी डिग्री घ्यायची जी तुझे सगळे शार्प करेल, तुझे सगळे ज्ञानेंद्रिय जे आहे, आणि ते कम्प्लीट झाल्यावरच तू या क्षेत्राचं ज्ञानसुद्धा घेऊ शकशील, असा एक प्रामाणिक हेतू होता. सो तशी जी डिग्री आहे ती अशी पण डिग्री मी घेतली आणि त्यांनी सांगितलं तसं मी शिकत गेले, मला भाषा आवडत होती, मला बोलायला आवडत होतं, मी वाचत होते, आमच्या घरात कधी बक्षीस दिलं गेलं तर पुस्तकच दिलं जायचं, हे माझं नशीब होतं. सो शब्दांशी माझं नातं होतं आणि खरोखर बी ए झाले आणि रिझल्टही लागायच्या आधी, म्हणजे त्यांना कळमाहीत होते की पास होणार, पण रिझल्टही लागायच्या आधी मला एक ऑफर आली, ती म्हणजे विजय जोशी प्राध्यापक जे सोमय्याचे प्रिन्सिपल होते, प्राचार्य होते आणि आता पी एच डी आहेत ते, त्यांनी डिरेक्ट केलेल्या नाटकात त्यांना माहीत होतं की संपदाला बी ए झाल्यानंतर परमिशन आहे. त्यांनी माझी परीक्षा झाल्या झाल्या एका नाटकाविषयी विचारलं आणि ते नाटक होतं माझ्या आवडत्या अभिनेत्रीबरोबर मला काम करायला मिळणार होतं, नीना कुलकर्णी अर्थात माझ्या त्या आवडत्या अभिनेत्री नीना कुलकर्णी, त्यांचे मिस्टर दिलीप कुलकर्णी, ते सुद्धा खूप मोठे अभिनेते, गजेंद्र आहिरे आत्ता तुम्ही लेखकाचं नाव तो माझा सहकलाकार होता आणि लेखकही होता त्या नाटकाचा, आणि असं माझं आईचं घर उन्हाचं या नाटकामधनं याची प्रवेश झाला
आणि त्या प्रवेशाबरोबर मला असं वाटतं की मला मी माझ्या अभ्यासातही जास्त शार्प व्हायला लागले, कारण मला स्टेजवर लोकांसमोर आल्यानंतरचं कौतुक मिळायला लागलं, त्यामुळे माझं मन प्रफुल्लित झालं आणि त्यामुळे मी माझी इतर कामं जास्त मन लावून करू शकलो. असं ती अनसेट देवाणघेवाण माझ्या त्या प्रोफेशनची होती. आईचं घर उन्हाचं, खरोखर आईचं घर उन्हाचं. आणि नीनाताईंबरोबर ते पहिलं काम केलंच आणि अर्थातच तुझ्या त्या आवडत्या सगळ्यांच्याच आवडत्या अभिनेत्री आहेत, उत्तम अभिनेत्री आहेत त्या. आणि त्यांच्याबरोबर काम करताना कसं असतं ना की आपल्याला आयुष्याच्या या करिअरच्या वाटेवर पहिल्यांदाच असं काहीतरी चांगलं मिळालं की अनेकांना त्याचा गर्व होतो आणि मग अभिमान राहत नाही, तो गर्वात त्याचं रूपांतर होतं. पण तुझ्या बाबतीत असं कधीच झालं नाही, तुझे पाय नेहमीच जमिनीवर होते जरी तुझं यश आकाशाला भिडलेलं असलं तरी सुद्धा. तर एवढ्या चांगल्या अभिनेत्यांबरोबर अभिनेत्रीबरोबर काम केल्यानंतर पहिलंच नाटक हे, तर तुला असं कधी वाटलं का की नाही अजून आपल्याला बरंच काही करायचं आहे? कारण समाजात आपल्याला बऱ्याच गोष्टी मिळत असतात ना की आता तू मोठी अभिनेत्री झाली, मग तो एक क्लिक पुरेसा असतो. येस, तू बरोबर आहे आणि तू जे म्हणतेस ते होतच. म्हणजे मी आता म्हटलं ना की मी खूप साधी आहे, मला कधीच गर्व नाही झाला, तरी तुमचा विश्वास नाही बसणार. कारण माणूस हा एक क्षण तरी अहंकार उत्पन्न झाल्याशिवाय राहू नाही शकत, म्हणून तो माणूस आहे, नाही तर देव झाला असतो. त्याच लेवलला मी येत होते की लोक ॲप्रिशिएट करत होते आणि मग माझ्या घरात असं वाटत होतं की मी राणी, मग मला आवडेल ते झालं पाहिजे, मी म्हणेन तसं घराची रचना पाहिजे, मी नातेवाईकांकडे गेल्यावर नातेवाईकांनी मला सतत ॲप्रिशिएट करायला पाहिजे, माझ्याकडे कोणाचं लक्ष नाही, ह्या फेजमधून मी गेले. आणि हे माझी आई शांतपणे ऑब्झर्व करत होती की आपल्या लेकराला कुठले पंख फुटतात आणि ते तिने वेळ छाटले, हे माझं नशीब. ती प्रत्येक वेळेला मला सांगायची की तू ट्रेननी प्रवास करतेस, त्यावेळेला तुझ्या शेजारी बसलेली बाई ही नोन फेस नसेल पण ती एक छान आई असेल. तुझ्या डाव्या बाजूला बसलेली बाई तिचा तिने आणलेल्या सगळ्या पिना कानातली छान मस्तपैकी विकून आनंदाने घरी जात असेल, म्हणजे ती यशस्वी उद्योजिका असेल. तुझ्या समोर बसलेली बाई ही एकेकाळची वरिष्ठ पण अभ्यासू नागरिक असेल, कदाचित त्यांना जग ओळखत नसेल तुला ओळखतात, पण एवढाच फरक आहे की तुला ओळखतात. त्यामुळे ज्या ज्या वेळी मी ट्रेननी प्रवास केला, म्हणजे मी नरीमन पॉइंटला एक अगदी मी ट्रेननी कधीच प्रवास न केलेली मुलगी, मी पहिल्यांदा यायला शिकले ती डायरेक्ट इथे यायला शिकले, कारण इथे विजयाताईंबरोबर मी विजयाताई एक नाटक डिरेक्टर होते आणि मी या एक्सपेरिमेंटल थिएटरला ते नाटक करणार होते. अशा प्रवासामध्ये मी कायम हे आईचं वाक्य लक्षात ठेवायचे की माझ्या इकडे कोणीतरी ग्रेट आहे, इकडे कोणीतरी ग्रेट आहे, फ्रंटला कोणीतरी ग्रेट आहे, ही गाडी चालवणारं कोणीतरी ग्रेट आहे, मला तिथपर्यंत पोहोचवणारा टॅक्सीवाला सुद्धा ग्रेट आहे. त्याच्यामुळे ना मला ही सवय झाली की अरे आपलं सगळ्यांना माहीत असतं पण हिचं आता हळूहळू समजेल, यांचं काम आणखीनच वेगळं आहे, हे डोक्यात सतत राहिल्यामुळे. आणि ते माझ्या लेकीला पण मी आता पुरवते की मला तू दिसशील, पण दिसलेला प्रत्येक जण माहीत असणं म्हणजे आयुष्याचं ध्येय नाही आहे. तुम्ही अशा एका उंचीला की तुमचं नुसतं नाव ऐकलं तरी लोकांच्या डोक्यात तुमच्या कामाची प्रतिमा आली पाहिजे, जे आत्ता होता. आणि मला वाटतं खऱ्या अर्थाने ही संपदा आपल्याकडे असायला हवी की आपण जे करतोय ते प्रामाणिकपणे पूर्णपणे त्या कामात झोकून देऊन करायचं, मग ते बाहेरचे काय बोलतील किंवा जे काही अपेक्षा उंचावतात ना त्या सगळ्या अपेक्षा पूर्वत पण आपले पाय जमिनीवर ठेवत. तू आत्ता उल्लेख केलास NCPA आणि विजयाताईंच्या नाटकाचा, तो प्रश्न मी पुढे घेणार होते पण मला आत्ता इथे घ्यावासा वाटतो. काहीतरी घडलं त्यावेळेला 28 वर्षांपूर्वी आणि 28 वर्षांनंतर तीच संपदा जोगळेकर कुलकर्णी बनून आज आपल्याकडे स्वतःची ओळख सांगायला नाही, स्वतःची ओळख आहेच, फक्त आपल्याला एक छानशी मुलाखत द्यायला आली. काय घडलेलं 28 वर्षात? बाय हुक और क्रूक असं तुमचं करिअर होत नाही, कारण त्या नकाराने तुम्हाला जास्त जमिनीवर आणलेलं असतं. मला ही आठवण काढताना वाईट कधीच वाटत नाही. मी खूप आदरस्थानी विजयाताईंना ठेवून मी कायम सगळीकडे शेअर करते आठवण.
पण आज ते विशेष करायला पाहिजे, कारण एक्सपेरिमेंटल थिएटर खाली आहे अँड मी इथे. आज नरिमन पॉइंट जसं वारा यायला लागला समुद्र याच्यावरचा, मी इथे शिरले, माझ्या लेकीला दाखवलं खाली ते थिएटर आहे जिथे मी येत होते, माझ्या धडधडत होतं, कारण मला त्यावेळेचा तो स्मेल, त्यावेळी भक्तीताईंबरोबरचं माझं वावरणं, विजयाताईंनी मला ओरडणं किंवा माझ्याकडनं काही करून घेणं, ह्या सगळ्या प्रोसेसने मी मनाने जाते. पण आज मला अभिमान असा वाटतो की पूर्ण पावणे दोन महिने एक नाटक बसवलं जातं, ते जर्मनीला जाऊन प्रयोग करणार असतं. आता तुम्ही लक्षात घ्या, 28 वर्ष मागे आपलं बोर जर्मनीला जाणार आहे, पासपोर्टचाही पत्ता नव्हता, घरी काढावं लागेल का हेही माहीत नव्हतं. आणि त्यावेळेला आता आपली डेट पावणे दोन महिने रिहर्सल केल्यावर 3-4 महिन्यांनी जर्मनीला जाणार आहे, हा तिचा पहिला आयुष्याचा ब्रेक. तर काय हवा झाली असेल, जस्ट इमॅजिन. तुम्ही आज सारेगामामधला विनर बघता तर तुमच्या लक्षात येतं की त्याला SMS जातात, फेसबुकवर तो दिसतो, त्याचे वेगवेगळे अकाउंट्स तयार होतात, फेक अकाउंट्स, केवढा बबल आहे. हे काहीही नसताना सुद्धा त्यावेळेला विजयाताईंच्या नावाचा दबदबा होता आणि एक मोठा बबल तयार झाले. पहिलंच नाटक आणि तेही विजयाताईंच्या हाताखाली, ही सॉलिड मुलगी, सॉलिड असणार कोणीतरी. आणि त्याच ह्याच्यात मी जगत होते ते 1.5 महिना. भक्तीताई आहेत, भक्तीताईंबरोबर मी वावरते, मला असं वाटलं मी आता बनणार, तिथेही होणार, मी विजयाताई होणार हळूहळू. आणि असं नाटक तयार झाल्यानंतर ग्रँड रिहर्सलला मला, म्हणजे पूर्ण नाटक बसलं, मी आणि गणेश यादव तेव्हा काम करत होतो, आणि त्या दिवशी मला विजयाताईने सांगितलं, बेटा आपलं नाटक बसलं, फक्त फायनल प्रयोगात तू नसणार आहेस. म्हणजे मला मुंग्याला मेंदूला, मी मग काही समजलं काय म्हणाले आता, तू नसणार आहेस ना बाळा, इतकं त्याने सॉफ्ट सांगितलं. वळल्या, दुसऱ्या कामाला सुरुवात केली, म्हणजे मी का नसणार आहे, याचं कारण काय, तुमचं प्लॅनिंग काय होतं, हे विचारायचं अंतर होतं आमच्यात, खूप धाक होता त्यांचा, मी अजूनही त्यांना विचारलेलं नाही. पण त्यानंतर मी घरी गेल्यावर मला सणकून ताप भरला होता, कारण बघा ना, कॉलेजमध्ये हवा, नाट्यक्षेत्रात हवा, मराठी लोकांमध्ये हवा, असं काहीतरी झालं होतं. आणि ते मी आता काय सांगणार लोकांना, रोज विचारणार कसं चाललंय नाटक, कशी चालली आहे तारी, मी काय उत्तर देणार. आपण समाजाला जास्त किंमत देतो असंही मला त्यावेळी कळलं, त्याची गरज नसते. आणि मग मी अशी रडतच घरात गेल्यानंतर माझ्या मोठ्या बहिणीने विचारलं, काय झालं ग, तर मी तिला म्हटलं, विजयाताईने सांगितलं तू नाही आहेस नाटकात. अरे बापरे, तिला खूप टेन्शन आलं. आई आणि काय झालं, म्हटलं अगं असं असं झालं. तिने अंगाला हात धरला, अगं ताप आहे तुला, म्हटलं हो ताप, चल हातपाय धुणे आधी जेवायला बस. तिला कोण विजय मेहता, मग माझा कुठला फुगा फुटला, मी कुठून खाली आपटले, याच्याशी काही देणं घेणं नव्हतं. तिला माहिती सगळं होतं, ती शिक्षिका होती, पण तिने इतका संयम दाखवला की ती म्हणाली, एवढंच ना, चल आधी जेव मग बोलू आपण. तिच्या त्या चल आणि हातपाय धुऊ आणि जेवायला बस हे एक वाक्य मला आयुष्यभर पुरते. कशाचा नकाराला की येस, अजून त्याच क्षणी ठरवलं मी बक्षीस घेईन विजयाताईंच्या हाती आणि मी 11 पुरस्कार त्यांच्या हाती. वेळोवेळी मी समोर आले की अरे ही तर माझी बेबी असं त्या म्हणणार, त्यांची बेबी. मी कदाचित या फील्ड मध्ये नसती, कदाचित मी सुसाईड केलं असतं या फेजला होते मी मनाने, कारण तुम्ही इमॅजिन करू शकाल की मी कुठल्या झोनमध्ये होते. कारण हिंदी नटनट्या पण आम्हाला बघायला येत होते, म्हणजे काय मागवून असेल. आता माझं करिअर बनलं असं वाटत असतानाच पहिला नकार घेतला आणि दुसऱ्या दिवशी इतकी फ्रेश उठले मी की आईने सांगितलं, त्याच व्यक्तीच्या हातनं तुला पुरस्कार घ्यायचा आहे, हे ठरव आणि कामाला लाव. आणि त्याच्याबरोबरही मी कामाला लागले, माझी 18-20 नाटकं झाली, त्यातली 7 स्वतः मी डिरेक्ट केली, पण एक ठरवलं की आपण विजयाताईंचं नाही घ्यायचं. बुद्धीनी व्हायचं, कामाने व्हायचं, पण अनुभवानी असं कोणालाही दुखवायचं नाही. आणि ते मी आयुष्यभर पाळणार की मी प्रत्येकाच्या मनाचा विचार करणारी दिग्दर्शिका, हे मला या नरेंद्र पॉइंटने आणि NCPA च्या वास्तूने दिलं आहे.
हा माझ्या आयुष्यातला क्लिक आहे. एक नकार हा आपलं आयुष्य इतकं सुरळीतपणे आणि आपला एक विचार होकारार्थी करण्यामध्ये किती महत्त्वाचा ठरू शकतो. कारण तो जर कदाचित होकार असता ना तुझ्या आयुष्यातला, तर तुझ्यासाठी एक आदर्श व्यक्ती कदाचित विजयाताई अजूनही आहे अजून. पण मला संपदा जोगळेकर म्हणूनच हे नाव जे कमवायचंय ना ते तिथून आहे. तुझ्यासाठी काय म्हणजे अजून एक आदर्श व्यक्ती प्रत्येकाची असते, कोणाला अमिताभ चित्र बनायचं असतं, कोणाला अजून काही बनायचं असतं, तर तुझ्यासाठी ती आदर्श व्यक्ती पूर्वीपासून कोणी होती आणि म्हणून तिचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून तू या क्षेत्रात आली की काहीतरी वेगळा विचार होता? आदर्श माझे खूप आहेत, पण मला त्या व्यक्तीसारखं कधी माहीत व्हावं असं नाही वाटत. म्हणजे भक्तीताईंबरोबर मी काम केलं तेव्हा भक्तीताई आपण होऊया का नाही, विजयाताई होऊया का नाही, विक्रम गोखले माझे आवडते नाट आहे तसं होऊया का नाही, अमिताभ जान आहे तसं होऊया का नाही, माझं मला माझं उत्तर मी शरद उपाध्यांबरोबर जेव्हा भविष्यात बोलू काही केलं तेव्हा त्यांनी भविष्य सांगितलं म्हणून नाही, मी त्यांना अजूनपर्यंत माझं भविष्य विचारलेलं नाही, पण त्यांच्या एका वाक्यात मला माझ्या आयुष्याचं काय ठरवायचं आहे समजलं. ते म्हणजे ते म्हणाले की एक पंजा दुसऱ्या पंजासारखा कोणाचाही नसतो आणि तो ब्युटिफुल असतो जो असतो तो. तेव्हा मला संपदाच व्हायचं आहे हे मी आयुष्यात ठरवलं, कोणासारखं नाही व्हायचं आहे. कारण लक्षात घ्या, मगाशी जसं तुम्ही म्हणालात की कॅमेरा इन्स्ट्रुमेंट्स अपग्रेडेड यायला लागली, पण तुमच्याकडे विजन नसेल तर चांगलं क्लिक होत नाही. छान धनश्रीने सुरुवात केली होती. तसंच संजय मोरेंनी एक लेख लिहिला होता की खूप वर्जन्स आली आता गाणी ऐकण्याची, पण लता मंगेशकर हरत नाही बरोबर आहे. म्हणजे एकासारखा एक फोन तयार करता येतो, मशीन तयार करता येतं, अनेक कॅमेरे तयार करता येतील, पण त्यातल्या छबी ज्या आहेत जर त्या झोळीतनं बाळ आहे ते बाळ हेरणारा फोटोग्राफर स्वतः एकच आहे. आणि तेच गमक कायम मी लक्षात ठेवलं की मला एकमेव व्हायचं आहे जे संपदा व्हायचं. ती छबी कशी असेल, भग्न असेल, विकृत असेल, थोडीशी अशी असेल तशी असेल, पण ती असेल, ती कोणासारखी नसेल. म्हणून इथे आलेल्या सगळ्या फोटोग्राफर्सना पण हे माहिती आहे, कारण म्हणूनच त्यांचे क्लिक चांगले आहेत की ह्याच्यासारखं अमुक करायला आपण जात नाही ना, आपल्याला जे वाटलेलं असतं ते आपण क्लिक करतो. आणि इथे कितीतरी गृहिणीने काढले की ज्यांचा काही रोज या कलेशी संबंध नाही अशांचे सुद्धा फोटो खूप छान येतात. ते मनाशी प्रामाणिक राहूया, आणि मनाशी प्रामाणिक असलं की मग निनादही मला आवडतात, पण मी निनादही होण्याचा कधीच नाही प्रयत्न करत. मी वेगळी होईन, निनादही म्हणतील की ही संपदा आहे आणि ही निना आहे, आणि असं त्या म्हणतात. हे माझं लेकरू आहे पण वेगळी स्टाईल आहे हिची असं म्हणतात. सो वेगळी स्टाईल आहे, याच्यातच आयडेंटिटी आहे, युनिकनेस. कारण आज म्हणूनच तुझं नाव फक्त घेतल्यानंतर काय काय गप्पा रंगणार आहेत हे पाहूनच सगळेजण इथे उपस्थित राहिलेत. आणि आज आपण 2 वाजल्यापासून इथे थांबलोय, पण फक्त तुझ्या त्या गप्पा ऐकण्यासाठी अजूनही तीच एनर्जी का आहे, कारण तू ते कमवलेलं आहेस आणि ते तुझ्या कामातून तू कमवलेलं आहेस. ऑल द बेस्ट सारखं सुद्धा नाटक सेवा मिळालं, म्हणजे मला वाटतं तुझ्या करिअरमधलं एक माइलस्टोन नाटक होतं. चांगली स्टारकास्ट होती, चांगले कलाकार तुझ्याबरोबर काम करणार होते, आणि खऱ्या अर्थाने तुला एक ग्लॅमरस जग काय असतं हे ऑल द बेस्टच्या निमित्ताने कळू. काय म्हणतात सुपर पुन्हा एका, म्हणजे मी भिडे मॅडमचं मग असे फोटोचं वर्णन ऐकलं होते. मी क्लाऊडमध्ये होते, मी क्लाऊडमध्ये होते, मी सुद्धा क्लाऊडमध्ये होते. ऑल द बेस्टनी गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड केलं, म्हणजे 6 महिन्यात 450 शो त्या नाटकाने केले, त्याच्या पुढे तर कैद केले. पण त्या भागदौडीमध्ये म्हणजे आम्ही झोपताना पण तेच डायलॉग म्हणत होतो पहिल्यापासून, कारण दिवसाला 3 शोज आम्ही करत होतो. असं अशा सगळ्या वातावरणामध्ये गंमत अशी होती की अंकुश चौधरी
आता सगळे नामवंत मंडळी संजय नार्वेकर आणि भरत जाधव या तीन मित्रांबरोबर एक मैत्रीण वावरत होती. तोपर्यंत या मैत्रिणीचा जीवनसाथी ठरलेला होता, त्यामुळे तिघांना चान्स सेफ साईड होती. तिघांनी मला त्या संपूर्ण नाटकाच्या प्रोसेसमध्ये खूप जपलं, खूप सांभाळून घेतलं आणि कायम त्यांनी मला हे ऐकवलं की आम्हाला तुझ्याबद्दल रिस्पेक्ट वाटतो. आणि मला असं वाटतं ही मोठी कमाई आहे की आपल्याच एजचे अभिनेते अभिनेत्री आपल्याबद्दल आपल्या आदराबद्दल बोलतात. सो हे कदाचित त्यांचा पत्ता कट झाल्यामुळे पण असेल हे मी विनोदाने म्हणते, पण त्यावेळेचा तो अनुभव असा होता की मोहनवाद एक माणूस ठेवला होता कशासाठी, मला आणायला आणि सोडायला. कारण एकमेव मुलगी आहे, दौऱ्यावऱ्यात मग आई पाठवणार नाही हिला, शोजना काही हे झालं तर पाठवणार नाही, तर आईला त्याने कबूल केलं होतं मी एक तिला एस्कॉर्ट देईन. आणि तसं सुरेंद्र दातार हे मॅनेजर आहेत चंद्रलेखाचे, ते त्याच्या आधी रमेश मोरे होते, ते बिचारे यायचे जायचे माझ्याबरोबर. आणि असं मी ते नाटक करत होते, त्या नाटकाच्या दरम्यान खूप प्रोड्युसर येऊन भेटत होते ॲक्टिंगसाठी फिल्ममध्ये. आणि त्यावेळेला जी फिल्म इंडस्ट्री सुरू होती की बागेमध्ये धित्र धित्र असं नाचायचं हिरोईनला काम असायची, इथून शून्य असायची हिरोईन. त्यावेळेला मी कुठलीही फिल्म करायची नाही असं ठरलं होतं, कारण मला बागेत नाचणारी हिरोईन व्हायचं. आणि तेव्हा तो मी डिसिजन घेतला होता तेव्हा की मला त्या फिल्ममध्ये नाही का त्या हिरोच्या मागे तू असं मला नको आहे. जेव्हा माझी आयडेंटिटी दाखवणारी इंडस्ट्री येईल समोर तेव्हा करीन. खूप प्रोड्युसर मात्र येत होते, मग ते सीन ऐकवायचे की एक स्विमिंग सूट घालायचा सीन आहे वगैरे असं खूप. म्हणजे मला एक एक ही इंडस्ट्री कळत गेली की त्यांच्या अपेक्षा वेगळ्याच असतात. स्त्री बुद्धिमान असू दे, चांगल्या घरातली असू दे, काही असू दे, त्यांना एकच क्लिक दिसत असतो. त्यांच्याशी भांडण्यापेक्षा मी काय करायचं ठरवलं, म्हणजे मला जर आत्ता या ॲम्बियन्सचा फोटो नाही काढायचा तर आपण कॅमेरा बंद ठेवतो, ॲम्बियन्स चालूच असतो, पण तो ॲम्बियन्स सोडून आपण कुठल्या ॲम्बियन्समध्ये जायचं हे कॅमेरामन सतत ठरवत असतो. आणि आपल्याला हवा असलेला क्षण कधी टिपता येईल, टाईम तो जो असतो टाईमचा खेळ असतो तो कधी करता येईल असं मी ठरवलं. आणि मी खूप तपशील कामं केली, मला अजिबात धावून नंबर वन हिरोईन व्हायचं नव्हतं, मला पी एच डी करायची होती, मी एम फिलला त्यावेळेला ॲडमिशन घेतली होती, मी दौऱ्यांमध्ये अभ्यास करायचे तेव्हा अंकुश चिडवायचा मला आली प्राध्यापिका आली असे मी अभ्यास केले आणि तेव्हा दौरे मोठे असायचे. सो छान मित्रांबरोबर काम करण्याचा अनुभव, मोहन वाघांसारखा नाटकावर प्रेम करणारा प्रोड्युसर. आज मी त्यांची कमतरता मला जाणवते, किती पाहिजे 20 लाख हे ठेव आणि नाटक बनवा असे प्रोड्युसर आहेत, पण या 20 लाखात काय साम्राज्य उभं करायचं यात जीव ओतणारे खूप कमी आहेत प्रोड्युसर. सो मी तुझ्या प्रश्नाकडेच येते की मी ऑन द बेसमध्ये चांगला प्रोड्युसर पाहिला, मी चांगला दिग्दर्शक पाहिला. देवेंद्र पेम हा खूप इम्प्रोव्हायझेशनवर काम करतो, ते नाटक जरा इकडनं इकडनं सावरायला चंद्रकांत कुलकर्णी यायचा, ते नाटक सावरण्यासाठी सई परांजपी सुद्धा येऊन गेले आहेत, ती काय करतात म्हणतो बघूया. म्हणजे मला या नाटकामुळे खूप मोठी मोठी लोकं जवळून पाहायला मिळाली, अभ्यासाला मिळाली आणि ढग फुटणार नाही याची मी काळजी घेतली खरोखर. पण तू जसं म्हणालीस ना की प्रत्येक काम मिळताना किंवा काम मिळाल्यानंतर त्याच्या आजूबाजूच्या गोष्टींचा तू खूप विचार करतेस आधी, त्यातले कलाकार कोण आहेत, ती गोष्ट कशाबद्दल आहे, कारण ते सगळ्यात महत्त्वाचं असतं. कशातही काम करणं हे सोपं असतं, पण सिलेक्टिव्ह गोष्टींमध्ये काम करून आपल्याला प्रूव्ह करून दाखवणं हे फार अवघड असतं आणि तितकं ते दिसायला सुंदर दिसतं प्रेक्षकांना. बऱ्याचदा तू असं असतं की आत्ता खूप छान नाटकांमध्ये दिसतेस आणि मग काही काही एकदम काय होतेस तू असं का इंडस्ट्रीमध्ये हो की नाही असं मला बरेच जण म्हणतात की अरे दो साल दिखती हो, 3 साल नाही दिखती हो. तर माझा फंडा हा आहे की मला आवडेल त्याच्यात मी काम करणं. मला हे समजलंय की धावून धावून 1000 प्रयोग करणं किंवा 1000 मालिका करणं म्हणजे लोकांच्या लक्षात राहतो का, तर नाही. पण 1000 मालिका केलेली लक्षात राहते लोकांच्या, जर तुम्ही चांगलं काम केलं असेल तर.
सो चांगलं काम करणं एवढंच मी गृहित धरलं, त्याची क्वांटिटी काय होईल ते मी कधीच डोळ्यासमोर आणलं नाही. आणि वॉटर टाईट कंपार्टमेंट्स नाही आहेत माझ्या डोक्यात कुठल्याही कलेबद्दल. सो मी कधीतरी फोटो काढेन, कधीतरी मी माझ्या चपला पेंट करेन, कधी मी माझी बर्सच शिवेन, तर कधी मी घरातली एक भिंतच रंगवेन, तर कधी मुलींना नवऱ्याला गोडधोड खायला घालेन करून प्रेमाने, कधी सासू सासऱ्यांची गरज असेल तेव्हा मी त्यांची सेवा करेन. माझं कृषी पर्यटन मला, मी आनंदी राहीन आणि मी आनंदी राहिल्यावर 10 लोक आनंदी राहतील एवढाच हे कळतो. सो मी गायब होते, म्हणजे मला आता अलीकडे समजायला लागले की अरे तू या इंडस्ट्रीत नाहीच आहेस, कारण मी पार्ट्यांमध्ये नसते, मी कुठल्याही पेस्ट्रीवर दिसत नाही, माझ्याबद्दल काही कधी बोललं जात नाही किंवा कधी बबरा होत नाही. सो मी आहे का नाही, तर मी असते कारण तुमच्या प्रत्येकाच्या मनात मी केलेली एक एक कलाकृती आहे. सो मी आहे. तू म्हणालीस ना की या इंडस्ट्रीमध्ये थोडंसं एका नावाबरोबर दुसरं नाव बोललं, जेव्हा एखादी अभिनेत्री ती सुंदर असते, सुंदर काम करत असते आणि मग अचानक तिच्याबरोबर तिचा सहकलाकार जो चांगला असतो, छान मैत्री असते आणि दोघांची कामातली केमिस्ट्री चांगली असते, अशा वेळेला साहजिकपणे नाव जोडलं जातं. पण तुझ्या बाबतीत ते कधीच झालं नाही. संपदा जोगळेकर या नावापुढे नेहमीच कुलकर्णी हे नाव जोडलं गेलं, तर ह्याची याचं श्रेय खरं तर तुला आहे, तू छान सगळं मेंटेन केलं. आणि यानंतर म्हणजे लग्नानंतर असं असतं ना की आपली सून या क्षेत्रात काम करते, तो अनुभव कसा होता, म्हणजे त्यांना ते आवडायचं का तू केलेलं काम? छे पुन्हा एक जिद्द. माझ्या सासऱ्यांनी सांगितलं होतं, आता लव्ह मॅरेज होतं माझं, म्हणजे आता हे काय म्हणतात त्याच्यावर माझा निर्णय अवलंबूनच नव्हता. त्यांनी मला अट घातली की हिरोईन नको आहे, आम्हाला सून हवे. सो तोंडाला रंग लावणारी सून नको. तर मी म्हटलं की तोंडाला रंग हा माझ्या पर्सनॅलिटीतला एक भाग आहे, पण बाकी माझे खूप भाग आहेत, खूप कप्पे आहेत. सो मला तुमच्या फॅमिलीत जॉईन व्हायला आवडेल, बाकी पुढे आपण बघूया. मला एक माहीत होतं की तुम्ही जर या फील्डमधले नसाल तर तुमच्याही डोक्यात या फील्डबद्दल काहीतरी समज गैरसमज असतो, धोका असतो, असं असतं, तसं असतं, बायका अशा वागतात, पुरुष असे वागतात, असं खूप काही काही असतं. तसं माझ्या माहेरच्या लोकांना ॲक्टिंगमध्ये इंटरेस्ट असल्यामुळे या सगळ्या गोष्टी माहीत होत्या आणि या त्या दुर्लक्षित करून काय नेमकं बघायचं हे त्यांना माहीत होतं. पण इकडची गोष्ट वेगळी होती पूर्ण, त्यांच्या हे फील्ड अगदीच नवं, फक्त त्यांना येणाऱ्या बातम्या माहीत होत्या, त्यामुळे त्यांचं मत झालं होतं की हे फील्ड काही चांगलं नाही. छान मस्त माझा संसार, मंगळागौर, श्रावण, पहिले पहिले सण, दिवाळ सण, मग डोहा जेवण, माझी मुलगी, हे सगळं होत गेलं. आणि या सगळ्या ह्याच्यात तो जो पिरियड होता तो पिरियड मी त्यांची झाली. म्हणजे मी जसं माझ्या आई वडिलांना माहिती आहे की संपदा गेली तरी काही प्रॉब्लेम होणार नाही, तिथे काहीतरी ते चांगलं करून येईल, हाच विश्वास मी माझ्या सासू सासऱ्यांना दिला की आमची संपदा ना काही ती आमची संपदा होण्यासाठी मी ती 2-2.5 वर्ष दिली. आणि त्या आमच्या संपदाला माझ्या सासूबाई म्हणाल्या आता मी रिटायरमेंट घेते हा, तू नाटकाकडे वळलीस तरी चालेल. मी सासऱ्यांकडे पाहिलं की हो चालेल मस्त. मग मला कधी मुलीचं आम्हाला करायला लागतं, तू उशिराच का येते, आज जेवणच का नाही केलं, काही प्रश्न विचारले गेले नाही, कारण त्यांनीच परमिशन दिली होती ना. ते सगळं त्यांच्या अंगावर कसं पडणार नाही याची काळजी पण मी घेतली. पण मला खूप छान वाटलं की थोडं पुढे जर मोठी छलांग मारायची असेल तर 2 स्टेप वाघ नेहमीच मागे. मला खूप स्त्रीमुक्तीवाल्या मैत्रिणी म्हणतात की म्हणजे काय तू तुझी 2 वर्ष त्यांना केवळ समजवण्यासाठी वाया घालवलीस. म्हटलं काय वाया गेलं, हिरोईन काय उठल्या उठल्या मेकअप आणि अभिनय झोपताना असं नसतं, तिचं हे आयुष्य एक पर्सनल आयुष्य असतं आणि त्यातनं तिची एक प्रगल्भता वाढत असते, तो तिचा आनंदही असतो ना. तो आनंद मी माझ्या संसारात रमणं, शिकणं, चुकत माग. आणि मला ना, मी थोडी अशी आहे की चीनमध्ये जायचं आणि म्हणायचं तिकडच्या बायकांना 100 प्रकारचे चहा येतात, किती काम करणारी बाई असली तरी तिला माहीत असतात चहाचे प्रकार, मग महाराष्ट्रीयन बाईला मोदक काय येऊ नये. मग माझा एक
माणूस का स्त्री म्हणून नाही हा माझ्या नवऱ्याला पण येतात साक्षीदार आहेत आणि इथे माझी जाऊ आहे की माणूस काय किंवा कोणी काय मी ज्या कल्चरची आहे त्यातलं मला काय येऊ नये धनश्री तुला पण ह्या सण बाप जे पुरणपोळ्या वगैरे तू करायला सांगणार मला असं म्हणशील पण आला आवडत करायला ते आणि कळत अंडरस्टँड ते आलं पाहिजे ना PhD तिथे पण लावायला पाहिजे ना नेहमीच बाहेर जाऊन तलवारी घेऊन का करिअर करायचं असतं घरातही आपल्या हुशारीचा उपयोग केला पाहिजे या विचाराची मी असल्यामुळे मला कधी कोणी कोंडून ठेवलंय आणि कोणी स्वातंत्र्य दिले असं मला कधी वाटलं नाही आणि खूप हुशारीने जर तुम्ही विश्वास मिळवायचा असेल घरच्यांचा तर तुम्हाला त्यांचंच व्हावं लागतं तुम्हाला तिथे ऍक्टिंग अभिनेत्री म्हणून ऍक्टिंग करून नाही चालणार नाही तर आता 25 वर्ष झाली माझ्या संसाराला तेव्हाच माझी ऍक्टिंग ओपन झाली ना ते मनाने त्यांचं होणं याच्यासाठी कुठलीही स्त्रीमुक्ती कोणी मला विचारा की हुशार बाईचं काम हे आहे की 2 वर्ष मस्त थांब आणि मग तुला खूप मोठी उडी मारायची सो बरोबर तेव्हा ना मी निवेदनाची काम केली पक्षाचा हा ब्रेक होता पण तुझ्यातल्या अभिनेत्रीला म्हण किंवा दिग्दर्शिका तू व्हायची होतीस ती अजून झाली नव्हतीस पण लेखिका होतीस म्हणजे मनामध्ये काहीतरी लेखन चालू असेलच तर हे सगळं मनामध्ये तरी घडत होतं का किंवा असं वाटत होतं का आता ही वेळ आता काहीतरी करावं असं वाटतंय मला आता असं होत होतं ही वेळ होती जेव्हा ती फुलराणी नाटक पुन्हा करायचं असं ठरलं त्यावेळेला मोहन बाग म्हणाले की तुला 26-27 शो करायला लागतील महिन्याचे म्हणजे लक्षात घ्या रोज बिझी रोज आणि तेव्हा फक्त शनिवार रविवारचे प्रयोग चालतात असं नव्हतं कुठल्याही वारीला मराठी प्रेक्षक येत होता नाटकाला आणि चांगल्या नाटकाला तर येतच होता कारण अदरवाईज आम्ही ऑल द बेस्टचे एवढे प्रयोग हाऊसफुल पार्टी पाहिलीच नसते तर त्यावेळेला मात्र मला माझी शर्वरी झालेली होती ती लहान होती आणि त्या म्हटलं मी एवढे प्रयोग नाही करू शकतो त्यावेळेला मला जे घरी बसायला लागलं कारण पेपर लोकसत्ता आलं महाराष्ट्र टाइम्सला आलं होतं की बटाट्याची चाळ दिलीप प्रभावळकर करणार आणि ती फुलराणी संपदा जोगळेकर कुलकर्णी करणार आणि त्याच्यानंतर जेव्हा मी म्हटलं की अहो पण मी 25-25 शो नाही करू शकणार तर म्हणाले मग काय उपयोग म्हटलं मग तुम्ही मला पुढचं नाटक द्या माझं स्कोर पण तेव्हा मोठं होईल पुढचं करूया अशा कोणी संधी सोडतं का म्हटलं काय ते सोडायला माझी फुलराणी घरात आहे ना तिचं मला बालपण तिचं मोठं होणं यात पण माझे प्रयोग आहेत रोजचे आणि ते मला खूप समाधान देणार आहेत तेव्हा मी असे शोची जाहिरात पाहिली की असं व्हायचं आपण असतो प्रयोग प्रयोग एवढंच व्हायचं पण मी प्रामाणिकपणे सांगते की मी काय तुकाराम नाही संत नाही की माय सगळं त्याग दिया असं माझं कधीच झालं माणूस म्हणून खुटखुट चालूच असतं पण प्रेफरन्स ठरवलेला होता त्यामुळे मला दुःख कधी झालं नाही मला अमृताचं भरभरून मला कौतुक करायला आवडलं की एक वेगळं टेक्स्चर रंगभूमीवर आलं आणि तिने पण ते खूप छान केलं सो असे मुमेंट्समध्ये मध्ये येतात पण ॲप्रिसिएशन हे मला माझा आत्मा आहे की मी पटकन दुसऱ्याची साडी आवडली तरी म्हणते कानातलं आवडलं तरी म्हणते नाक जरी छान असलं तरी किती छान माझं 3 मिनिटाला एक चांगली कॉम्प्लिमेंट असते कुठल्याही भेटणाऱ्या व्यक्तीला त्याच्यामुळे आपण आतून प्रसन्न राहतो असं वाटतं मला तर त्या ॲप्रिसिएशनमुळे ना मला मी जेव्हा कामात नसते तेव्हा ज्या इतर कामात असतात त्यांचं खूप कौतुकच करायला हवं सो असं ते बॅलन्स होतं म्हणजे मी धनश्री जेव्हा छान बोलते त्या म्हणते अरे धनश्री छान बोलते ना मला सांगायला खूप आनंद होतो आणि मला मी एक क्षण जास्त जगते तुम्हाला खरं आहे म्हणजे मी तुझ्यातलं एक उत्तम व्यक्तिमत्व आहे आणि एक खूप चांगला सॉरी मला त्या हसण्यामध्ये मी यांना मार्क याच्यासाठी देईन की ती मी आहे खरी मला रडायला कधी आवडत नाही कोणी रडायला लागलं की मी अस्वस्थ होते की आता कधी या मुलीला मी हसवेन असं मला होतं आणि मला हसून खूप प्रश्न सोडवता येतात याच्यावर विश्वास आहे तोंड पाडलं खूप ओझळ खांद्यावर असं दाखवलं म्हणजे काही होत नाही हसून चुटकी सरशी आपल्याला उपाय सापडतात आणि ते माझा आत्मा तुम्ही क्लिक केलेला आहे सो थँक्यू व्हेरी मच वेलकम वेलकम एक कॉम्प्लिमेंट त्यांनी दिली होती पहिल्यांदा फोन केला ना त्यांनी मला लगेच म्हणजे काय गोड मुलगी आहे म्हणजे हे कमी करायचं राहिलं पण त्या
आम्ही जेव्हा जेव्हा फोनवर बोललो ना, म्हणजे मला इथे सांगावंच वाटतं की मला तर ती माहितीच होती आणि पण तिच्यासाठी मी नवीन होते आणि तरीही एवढ्या मोठ्या निवेदिकाकडनं माझं कौतुक होणं ही सुद्धा माझ्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. कारण तू कौतुक केलंस आणि ते खूप कमी जणांना जमतं की आपण या क्षेत्रात उत्तम आणि बघायला गेलं तर मला आता तुझ्या क्षेत्रात आत्ता मी कुठे पाऊल टाकते, तू त्या क्षेत्रात बरंच काही केलेलं आहेस. तर अशा वेळेला मी या क्षेत्रात बरंच काही केलं आहे, आत्ता तू तर नवीन आहेस, आत्ता तुझं कौतुक करणं बरोबर नाही ही गोष्ट तू कधीच अशी दाखवली नाही. तर तू छोट्या छोट्या गोष्टी म्हणजे फोनवरच कौतुक झालं ना, ते खरोखर म्हणजे हा गुण सगळ्यांनी शिकण्यासारखा आहे की आपल्या आजूबाजूला अनेक व्यक्ती चांगलं काम करत असतात, त्यासुद्धा कदाचित वेळ ही बदलते असं म्हणतो ना आपण, कारण त्यासुद्धा कदाचित वरपर्यंत यशाच्या शिखरापर्यंत पोहोचू शकतो. त्याचं कौतुक आणि अप्रिसिएशन त्यांना त्या यशाच्या शिखरापर्यंत. मला असं वाटतच नाही की जिथे एकच जागा आहे असं मला वाटत नाही, तिथे 100 जागा आहेत, तू तिथे बस मी मगाशी तू विचारलं होतस की तुझं नाव कोणाबरोबर जोडलं नाहीये, म्हणजे नेहमी जोगळेकर कुलकर्णी असंच ते राहायचं. एक कारण सांगते किती अंतर राखायचं हे आपल्याला बाईला कळायला. समोरची व्यक्ती थोडीशी लूज कॅरेक्टरची आहे का किंवा आपल्याला समजते का हे सिक्स सेन्स आहे आपल्याला, म्हणजे तिथे मी फक्त स्त्री म्हणून मला वेगळं समजते की तो असतो सेन्स. तो आपण बहकलो आहे किंवा आपण आपलं हसत ॲक्सेप्ट केलं काही कुठल्याही कॉमेंट्स की आपल्याला गृहित धरलं जातं. म्हणजे माझे खूप छान मित्र आहेत पण ते का अंतरावर आहे, ते माझी स्त्री म्हणून कायम आदरच करतील असंच मी नातं ठेवलं आहे. त्यामुळे कोणाची तापच नाही माझं कोणाशी नाव घ्यायची, म्हणजे नवरा पण बिचारा विचारेल राहुल लावशील ना नाव जोग आपण, पण त्यामुळे नवऱ्यालाही माझ्याबद्दल विश्वास आहे. एक तर मी सगळं बोलते घरी असं झालं असं झालं, त्यांनी असं ॲप्रिशिएट केलं, मग मी त्याला असं म्हटलं, त्यामुळे ना तो ओपननेस आहे क्षेत्रामधला. अरे तो एकदा असेल ना तर मग त्यामुळे मला असं वाटतं की ऑल द बेस्टच्या वेळेला असा एकदा प्रकार घडला होता आणि वारंवार माझ्या आईचं नाव तोंडात येतं पण ते खरंच आहे. माझ्या आईने सांगितलं होतं काही काळजी बाकी तू जी आहेस तशी राहा, एक लक्षात ठेव की तुझ्या मागे कोणीतरी तुझ्याबद्दल वाईट बोलत आहे असं आमच्या लक्षात आलं तर आमची मान खाली जाईल, आम्ही तुला काही बोलणार पण नाही, हे पथ्य ठेव. तर ग्रँड रिहर्सलला माझे को आर्टिस्ट होते त्यांच्यापैकी एक, मोठं नाव आहे मी सांगणार. अरे आज तर तू ग्रँड रिहर्सलला आपण कपडे घालतो ना नाटकाचे, छान लॉंग स्कर्ट होता आणि छान असा पब्लिक टॉप होता, वय माझं 20-22 होतं, काय माल दिसते असं म्हणाल. आणि ते मी ऐकलं आणि म्हटलं एक मिनिट, तर लोकांना म्हणजे समोर सगळे बसले होते, ग्रँड रिहर्सल चालू होती लाईट्स म्युझिकसाठी, म्हटलं एक मिनिट तर देवेंद्र बघायला आला हे ही काय करते नाटका व्यतिरिक्त, हे वाक्य कुठून आलं समजा काय, म्हटलं एक मिनिट मी या नाटकात काम करते आणि मी एक चांगली मुलगी आहे, मला कोणी माल म्हटलेलं आवडणार नाही तर मी नाटक सोडते असं मी हंगामा केला स्टेजवर. मला असं नाही वाटलं की मला काय म्हणतील बॅक स्टेजवाले तर काय म्हणतील, म्हटलं कारण मला या लोकांबरोबर काम करायचं. मी असं किती मनात ठेवून खेचणार आणि अशी ते डोक्यात ठेवून मी काम करणार त्याला काहीच अर्थ नाही. मोहन वाघ आले स्टेजवर, अनंत अमेंबल आले, देवेंद्र काय झालं बाबा काय झालं, म्हटलं मला खूप छान दिसतेस एवढं म्हणून माल म्हटलेलं आवडत. अरे बाबा पाया पडतो अस नाक्यावर बोलायची सवय असते ना, त्यांना वाटतं नाक्यावरची मैत्रीण आहे. त्यानंतर मला कमेंट्स येईल ही डेंजर आहे छान दिसतेस एवढं, पण ते आहे ते मी पहिल्याच माझ्या एक दोन परफॉर्मन्सला केल्यामुळे आता भरत सुद्धा म्हणतो ए माऊली. सो असं हे केलंय मात्र त्याच्याकरता नाटक गेलंही असतं, मला काही त्याचं नव्हतं पण माझं कॅरेक्टर मला एकदाच मिळणार नाटक खूप मिळते खरोखर एकच कॅरेक्टर सगळ्या संपूर्ण आयुष्य
आयुष्यभर एकच कॅरेक्टर निभवत असतो आणि ते कॅरेक्टर उत्तम असेल तर मग ज्या काही वेगवेगळ्या भूमिका आपण निभवणार ते उत्तम होतातच. आणि म्हणून याचं श्रेय तुझ्या घरच्यांना सुद्धा जातो, तुझ्या सासरी सुद्धा जातं, तुला स्वतःला जातो, तुझ्या विचारांना जातं. आणि हे श्रेय कारण अशा विचार करणाऱ्या मुली फार कमी असतात. मला वाटतं की या सगळ्या म्हणजे आत्तापर्यंत जे जे प्रश्न जी जी उत्तरं झाली ना त्यातनं असं उलगडलं गेलं की तू नात्यांच्या बाबतीत खूप संवेदनशील आहेस किंवा नाती जपताना तू खूप ती हळुवारपणे जपतेस आणि म्हणून ते 2.5 वर्षाचा जो ब्रेक होता ती नाती जपायला घेतली आणि अशा नात्यांच्या सोबत संगतीमधनंच सोबत संगत निर्माण झाला त्याविषयी सांगतो का. कारण अविनाश नारकर, ऐश्वर्या नारकर हे अगदी जवळचे मित्रमैत्रीण आणि मग कामासाठी म्हणून एकत्र आणतात. सोबत संगत हे कशावर म्हणजे तुझ्या लेखनावर सगळं होतं तर त्याविषयी. यातला एक मला महत्त्वाचा मुद्दा असा वाटतो माझ्या व्यक्तिमत्वाचा म्हणजे मी एक काळ असा होता मी काहीच बोलत नव्हते, गुमसुम गुमसुम लढली अशी उभी होते. मग 10वीनंतर मी बोलायला लागले, खूप वाचायला लागले, मग माझी मतं मांडायला लागले. पण त्या सगळ्या प्रोसेसमध्ये मला एक कळलं की धाडसाने बोलायला लागतं की मला हे येत आहे आणि मला हे करायचं. त्यावेळेला मराठी माणूस नेहमी आपण करू त्यांना येऊ दे ना आपल्याकडे कशाला सांगायचं मला हे ते मी कधीच येत नाही. मी कोणाच्या घरी गेलं आहे मी कोशिंबीर करू मला येते छान भारतभर चव घेऊन म्हणतील एक आई तुला चांगली येऊ असं म्हणतील. पण ती एक दिवसाची कोशिंबीर करण्याची संधी मी घेते असं एका इंटरव्ह्यूमध्ये मी ऐकायला गेले होते. यांना ऐश्वर्या आणि अविनाशचा इंटरव्ह्यू चालू होता आणि ते म्हणाले की बघा माझा कॅमेरा पण कसा ऑन असतो. ते म्हणाले की आम्ही आता एक नाटक निर्मितीमध्ये उतरतोय, आम्हाला एक छानसं नाटक करायचं आता या 6 महिन्यात आम्ही ते नाटक करू. मी हे ऐकत होते नाटक करायचंय आणि नाटक करायचंय. तिथून ते खाली उतरले आणि मग ते माझ्या घरी चहाला वगैरे येणार होते. ए तुम्ही नाटक करणार? हो ग मी डिरेक्ट करणार. काही नाही पहिलं नाटक माझं. पण मी ते एक तर माझे मित्र होते आणि मला थोडा एक कॉन्फिडन्स होता की मी थोडंसं करू शकेन बहुतेक. कारण मला ना मी ज्या ज्या नाटकात काम केलं त्यातला दिग्दर्शक मला कायम आवडत गेलं. किती नॉलेज आहे, केवढा अभ्यास करायला लागतो, नाटक त्याला आधी दिसायला लागतं मग ते घडतं हे सगळं मला. त्यामुळे आपण डिरेक्टर व्हायचं असं मला वाटायला लागलं होतं. आणि मी धाडसाने असं बोलले की मी डिरेक्ट करणार आणि त्याच्यावर ते फसले. अविनाश म्हणाला हो हो म्हणजे काय झालं. त्याच्यानंतर म्हटलं यांच्या डोक्यात सुधायला नको की दुसरा कोणीतरी डिरेक्टर आहे. मी रोज आम्ही मी करणार आहे लक्ष अगं हो बाई करणार मग काय करायचं कसं याच्या मीटिंग सुरू झाल्या. मग त्यांनी असं सांगितलं की तू कन्सेप्ट काढ फ्रेश असेल तो आत्तापर्यंत जी नाटकं आहेत त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं. मग मी म्हटलं माझ्या कथा आहेत त्या कथांवर प्रलमयकरांकडनं नाटक लिहून घेऊया आणि त्या वेगवेगळ्या कथाच आपण एका नाटकात सादर करूया हा फ्रेश कन्सेप्ट दिला. मग आम्ही मयेकरांकडे गेलो, प्रलांना म्हटलं हे माझं कथासंग्रह आहे याच्यावर तुम्ही ज्या गोष्टीवर लिहून द्याल ते मला द्या. तेव्हा मयेकर असं म्हणाले की अगर आणि अर्धं तर काम तू करून ठेवलंस. मग अर्ध्यासाठी मयेकर कशाला हवं तुला, कशाला तुझं श्रेय तू घालवतेस तरी मला कळलं नव्हतं. म्हणजे मला असं वाटलं त्यांना बहुतेक आवडलं नाही कटवत आहेत आपल्याला. तर म्हणाले असं नाही तूच या कथेचं नाटक कर कारण तुझ्या कथेत ते दिसतंय की तू नाटक पाहतेस ते आणि काय लागलं तर मी आहे. आणि खरोखर त्याने मला अशी मदत केली आणि मी ते नाटक लिहिलं. माझ्यासाठी मयेकरांचं हे बोलणं आहे ते त्यांच्या बाजूनी पण धाडसाचं वाटतं कारण एक नाटक ॲड झालं असतं ना त्यांच्या नावावर कोण संधी सोडणार आहे. मी तर डिरेक्टर व्हायची संधी नाही सोडली पण त्यांनीही लेखक म्हणून न सोडण्याची शक्यता होती. पण त्यांनी एकच वाक्य सांगितलं की स्त्री लेखिका खूप कमी आहेत बेटा आणि नाट्यक्षेत्रात तर खूपच कमी आहेत तर तू कशाला संधी सोड. तेव्हा मला कळलं की किती खूप आवडलं आपण संधी सोडत होतो चला लेखक पण होऊया असं माझं सोबत संगत हे माझ्या 4 कथांवरचं ते मी पहिलं दिग्दर्शित केलं. मग किमयागार नावाचं नाटक हेलन केलर यांच्या आयुष्यावरचं जे पूर्वी भक्तीताईंनी काम केलं होतं आणि दीपा श्रीराम लागूने डिरेक्ट केलं होतं ते पुन्हा डिरेक्ट मी केलं आणि त्यात कामही केलं. मग मी तिन्ही सांज नावाचं नाटक केलं, मी स्वप्नपंख नावाचं नाटक डिरेक्ट केलं,
मी संगीत मत्स्यगंधा डिरेक्ट केलं, मी आता संगीत चिसवका रंगभूमी डिरेक्ट केलं आणि आता पाईपलाईनमध्ये यावर मला हे विचारलं संगीत मत्स्यगंधाचा तू आत्ता उल्लेख केलास ना की ज्या नाटकांना तू एका नवीन पिढीला खूप संधी दिलीस म्हणजे तुला ज्या संधी मिळाल्या की पहिलीच दिग्दर्शनाची संधी आणि मग दिग्दर्शिका हे सुद्धा एक छान विशेषण तुझ्या पुढे जोडलं गेलं कारण तुला त्यातही तू उत्तम कामगिरी केलीस दिग्दर्शिका पण संगीत मत्स्यगंधाच्या निमित्ताने नवीन पिढीतले काही कलाकार तू उचललेस आणि त्यांच्यावर जो विश्वास ठेवलास त्याबद्दल सांगशील का कारण अनेकदा कसं होतं की दिग्दर्शक म्हटल्यानंतर खूप उत्तम कलाकार निवडतात आणि नवीन नवीन मुलांना चान्स मिळत नाही त्याविषयीचं तुझं मत हे पूर्णपणे वेगळं हो मी संगीत नाटकं खूप बघायला जायचे आणि ना त्यात कृष्ण 60 वर्षाचा असायचा सत्यवती मी 50-55 वर्षाची असायची पराशर ऋषी जो प्रेमात बिमात पडतो त्याच्यामुळे मूल व्यासांसारखं मूल सत्यवतीला होतं तोही 70 वर्षाचा तर मला ना गाणी आवडायची पण हे काय यांना असं कसं समजून घ्यायचं की आता यांच्यात प्रेम निर्माण होणार गडबड होणार आणि मग मूल हे ते क्रिएट व्हायला पाहिजे बघणाऱ्याच्या आणि मी माझ्या वडिलांना म्हणायचे की हे असं काय एवढे मोठे कलाकार का तेव्हा मी लहान होते आणि तुला कळत नाही एवढी गाण्याची तयारी कोणाची असते का 25 वर्षाचा मुलगा घेतला तर असं या ताकदीने गाऊ शकतो का असं ते म्हणायचे आणि ते डोक्यात होतं की जेव्हा मी करेन ना तेव्हा मला तरुण मुलं पाहिजे कृष्ण हा इथली प्रेक्षकांमधली मुलगी पण त्याच्या प्रेमात पडली पाहिजे या वयाचा तो पाहिजे तर ती केमिस्ट्री प्रेक्षक आणि कलाकाराची पण जमून येते आणि तशी संधी आली गोवा हिंदू असोसिएशन आणि अनंत पणशीकर यांनी मिळून संगीत मत्स्यगंधा करायचं ठरवलं तर मी भीत भीत मिटिंगला गेली म्हटलं हे जर म्हणाले की या कलाकारांना घे हे उस्ताद अमुक अमुक आहेत आणि त्या तर म्हटलं मी नाही म्हणणार कारण मला पुन्हा 70 वर्षाचा पराशर नाही करायचा त्या मिटिंगला गेल्या म्हटलं एकच माझी अट आहे त्यांना म्हटलं मी काही अमाऊंट सांगते काय आता तुझं माझी एकच अट आहे की नवीन आणि तरुण कलाकार घ्यायचे दोघांनी एकमेकांकडे पाहिलं आणि मला वाटलं आता जायचं आपण बॅग घेऊन तरी जायचं या गहू मुलगी दिसते बोलते कारण संगीत नाटकात असं कारण तयारी काय लागते माझ्याची तर पणशीकर म्हणाले आयडिया चांगली आयडिया चांगली आहे म्हटल्यावर मी ती सोडली नाही मी ग्रॅप केली मी म्हटलं आपण ऑडिशन्स घेऊया नवी मुलं आणूया किती देशभर आपल्याला मिळतील आणि आज तुम्ही सारे गावं सारखी म्हणजे आपण घरी बसल्या कॉमेंट्स करतो सर जरा गेला ना रे गेला ना म गेला ना वगैरे म्हणतो काय नाही पोरांवर प्रेशर असेल काय नाही राजकारण असं खूप काही काही बोलत असतो पण तो कलाकार विचार काहीतरी करत असतो त्याची तडफड असते त्याची रियाज असतो तपश्चर्या तर असतेच असते तर मला एक विश्वास होता की जर मुग्धा वैशंपायन एवढ्या लहान वयात हृदय जिंकू शकते तर माझा एखादा तरुण चांगला गायक किंवा गायिका का नाही मला मिळू शकत असं म्हणून जवळजवळ 250 लोक आली ऑडिशन्सना त्यातनं गायणी लागली मग अशोक पत्की रामदास कामत स्वतः ज्यांनी मत्स्यगंधामध्ये काम केलं होतं सॉरी तेच खूप मोठ्या वयाचे पराशर तेव्हा होते पण उत्तम गायक होते पण त्यांनाही माझं म्हणणं पटलं होतं आणि मग आम्ही ऑडिशन्स घेऊन नचिकेतलेले आणि केतकी चैतन्य हे ताजे नव्या दमाचे आणि तरी 20 वर्ष त्यांनी संगीतावर मेहनत घेतलेले कलाकार मिळाले मला वाटतं इथे लोकांना हे आवडतं की काय स्मार्ट डिस तुझं पराशर हे पण मला आवडलं आणि गाण्यांना दाद तर येतच होती वन्स मोर येतात सो हे असं मी धाडसच म्हणजे आगाऊपणा की मला ना तरुण कलाकार आहे खूप आयडिया चांगले मग तरुणच आता त्याच्यानंतर एका कोणालाही बोलू दिलं नाही की आपण जरा यांना विचारू त्यांना तुझा ते ठरलेला तो एक दृष्टिकोन होता ते विजन होता तुझ्याकडे की माझं नाटक त्या तरुण कलाकारांना घेऊन कसं दिसेल हे तू आधीपासूनच ठरवलं जसं एखादा छायाचित्रकार फोटोमध्ये बघतो हे टिपल्यानंतर कसं दिसेल ते तो आधी बघतो आणि मग टिपतो अगदी तसं झालं तुझं पण आता तुला काय म्हणावं म्हणजे आतापर्यंत अभिनेत्री म्हणून तुझा प्रवास ऐकला दिग्दर्शिकेचा प्रवास आपण ऐकतोय त्यात तू कथक सुद्धा शिकलीस आणि एक चांगली नृत्यांगना सुद्धा झालीस असं कधी वाटलं नाही की कथक मी एवढं छान करते मी शिकते तर आता चला आपण याच्यात सुद्धा काहीतरी करून बघूया तुला खरं सांगू का आम्ही
बहिणी आहोत आणि तिघींमध्ये वेगवेगळ्या कला आहेत. त्यामुळे ना तुम्हाला ज्याचं कौतुक आहे ना आता की मी तसं आमच्या घरात काही नाही, सगळ्यांना सगळं आहे, त्यातली मी एक बिंदू आहे. त्यामुळे प्रत्येक कलेचं कमर्शियल काहीतरी झालं पाहिजे हा अप्रोच नाही आहे आमच्याकडे. नव्हता याच्या पुढेही माझ्या पुढच्या पिढीला पण मी असं देणार नाही की हे येतं तर आता हे कॅश करूया, असं नाही आहे. काही गोष्टी स्वतः जगण्यासाठी असतात, स्वतःला रिफ्रेश करण्यासाठी असतात, किंवा दुसऱ्या सोनिया परचुरे ज्या नृत्य करते ते मी त्याचा आनंद इतका घेऊ शकते का तर मी ते शिकली आणि त्यातले कठीण काय असतंय मला माहिती आणि ते ती लिलया करते. झालं ना माझ्या कथकचा उपयोग झाला, कारण तो आनंद मी क्लिप करून ठेवू शकले, की मी तिची ताकद ओळखू शकले, मी तिची जेन्युनिटी ओळखू शकले, तिचा रियाज माझ्या डोळ्यासमोर यायचा पटकन, बापरे ही बंदिश येण्यासाठी तिने किती पाया पटले असतील, कधी रियाज केला असेल. तर नृत्य हे माझा आत्मा आहे, नृत्य हे माझ्या नाटकातही दिसतं दिग्दर्शिका म्हणून, माझ्या वावरण्यात दिसतं, माझ्या रंगसंगतीमध्ये दिसतं, माझ्या लिखाणात दिसतं, पण ते इथे असतं. त्याचे क्लासेस काढावे असं मला कधी, कारण क्लासेसमध्ये एकीला हेच शिकवायचं तिला तेच शिकवायचं या पठडीतली मी नाही, कारण माझ्या घरी एवढे क्लासेस आई घ्यायची आणि आईला मी म्हणायचं आई तुला बोर नाही का बोर, कालच तू त्या मुलाला गणित शिकवला, आज तू परत तेच चक्रवाढ व्याजाचं गणित याला शिकवतेस. तर तेव्हा आई म्हणाली की मला रोज तेच तेच बोलून तेच करायला आवडतं. सो हा तिचा व्यक्तिमत्वाचा भाग झाला आणि मला तेच तेच करायला नाही आवडत म्हणून मी कलासुद्धा बदलत असते. आता पुस्तक लिहूया, आता आपण काय डान्स करूया, आता नाटक करूया, आता चित्रपट करूया, असं करत करत मी मला रिफ्रेश ठेवत असते. तर त्यातलं कथक जे आहे ते मला आनंद देणार आहे आणि इतर जेव्हा चालू असतं त्यातला आनंद घेण्यासाठी मला रसिक व्हायला त्याचा उपयोग होतो. आणि मी 22 वर्ष शिकले, म्हणजे असं 2-3 वर्ष मैने 2 एक्झाम्स दिले असं नाही आहे. विशारद त्याच्यानंतर अलंकारपर्यंतचा टप्पा एवढं सगळं शिकले गेले, पण ते एक स्वतःची आवड म्हणून आहे, त्याचा उपयोग सगळ्या क्षेत्रामध्ये झालेला आहे. जसं तू म्हणालीस ना की मग मी दरवेळेला माझी कला बदलते, पण त्याचा दरवेळेला कुठेतरी माझ्या प्रोफेशनमध्येच उपयोग होईल असं नाही. पण ही कला बदलत असताना सामान्य माणसाच्या बाबतीत जर विचार करायचा झाला तर त्याला दरवेळेला अशी क्षेत्र बदलणं शक्य नसतं. कधीतरी त्याच्या हातावर त्याचं पोट असतं असं आपण म्हणतो, कारण स्त्रियांच्या बाबतीत सुद्धा अनेक महिला अशा आहेत ज्या स्वतःचं घर चालवण्यासाठी ते करत असतात आपली आवड बाजूला. तुला तशी संधी कधी, म्हणजे त्यासाठीचं श्रेय तू कोणाला देशील, कारण तू सतत वेगवेगळं क्षेत्र बदललंस, पण त्यामागे काहीतरी एक खंबीर पाठिंबा कोणाचा तरी असेल. खंबीर पाठिंबा म्हणजे अर्थात माझ्या नवऱ्याचा, तो क्रिएटिव्ह डिरेक्टर होता ॲडव्हर्टायझिंगमध्ये, उत्तम मिळवत होता, उत्तम त्याच्याच आवडीच्या करिअरमध्ये तो करिअर करता, तो जेजेचा स्टुडंट आहे. तर त्यावेळेला ना त्याने मला एक सांगितलं होतं की हे एखादं समोरून आलेलं काम पैशासाठी करू, तुला आवडलं तर कर आणि तरच तू छान दिसतेस. ही त्याची कॉम्प्लिमेंट होती की तुला आवडणारी गोष्ट करताना संपदा तू चांगली दिसतेस आणि तुला बर्डन कोणी काही टाकलं की तू अतिशय कुरूप दिसतेस. मजेने म्हणाला असेल तो, पण मला हे वाक्य जास्त आवडलं की येस मला आवडणारं करणारी संधी आहे तर का नाही घ्यायची. आणि ते मला श्रेय नवऱ्याला द्यायला आवडेल, माझ्या सासू सासऱ्यांना द्यायला आवडेल, आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या मुलीलाही द्यायला आवडेल. कारण केव्हा मी काम म्हणजे भविष्यात बोलू काय मी करत होते तेव्हा खूप बिझी होते, तेव्हा दुर्लक्ष व्हायचं, किंवा मी ते सोडल्यावर म्हणजे तिला जरा 4 वर्ष सवय झाली की आई बाहेर असते तर पुन्हा मी 2 वर्ष घरी डोक्यावर आई अभ्यास केला का खाल्लं काय. पण या सगळ्या ह्याच्यात या सगळ्यांनी मला समजून घेतलं, त्यांनी माझ्या कलेबद्दल आदर ठेवला. आता काय घरी का, आता काय काही नाही का, असं कधी वरचे प्रश्न मला विचारले नाही. सो हे क्रेडिट माझ्या आजूबाजूच्या आणि माझ्या भाग्य ध्येयाला क्रेडिट आहे. आणि त्याचबरोबरीने एकही मला एक सुद्धा मला मान्य करावं लागेल की हे करत असताना मी स्वतः कुठेही कलाकार म्हणून संपले नव्हते, कारण आपण आपलं मिटून जाणं हे पण होतं ना मधल्या मधल्या, ते मी केलं नाही. मी छान नाटकं बघायचे,
मी चित्रपट बघायचे, मी काहीतरी काढायचे, मी काहीतरी कधी रांगोळीच्याच एक्झिबिशनला जायचे, मी कधी असं करत ना मी स्वतःला कलाकार म्हणून कायम ठेवलं. त्यामुळे कधी स्टेशन आलं की उतरायची तयारी माझी होती त्या त्या कलेमध्ये. पण यामध्ये ना लेखनामध्ये एक मुद्दा असतो की कॉन्सन्ट्रेशन. आपल्याला जर लेखन करायचं असेल तर ती शांतता लागते किंवा तो एकटेपणा आपल्याला लागतो लेखन करताना काहीतरी चांगलं सुचण्यासाठी. मग अशा वेळेला जेव्हा तू घरात असायचीस, जेव्हा शर्वरीचं सगळं करायचं आहे, सासू सासऱ्यांचं सगळं करायचं आहे आणि सगळ्यांना छान आनंदात ठेवायचं आहे आणि आपण सुद्धा काहीतरी चांगलं करत राहायचं आहे, म्हणजे आपल्याकडे आत्ता काम नाही पण कदाचित पुढे त्याचं काम होईल, अशा वेळेला लेखनाला ते कॉन्सन्ट्रेशन कुठून काय करणार बाई 24 तास कामात असं मी स्वतःचं कौतुक कधी केलं नाही. स्वयंपाक 1-1.5 तासात उरकू शकतो रोज काही पंचपक्वान करायचं त्याचं एक बाऊ करायचा ते पटपट उरकून जे डोक्यात चालू असतं ते लिहायला बसायचं, नोंद करून ठेवायची. असा बाईने स्वतःच स्वतःसाठी वेळ काढायला पाहिजे. ज्यांना काही करायचं नसतं ना त्यांच्यासाठी खूप कारण असतं की नाही आमच्याकडे मोठा धबडगा, पण तुम्हाला अर्ज होती का खरंच, खरंच तुम्हाला स्वतःबद्दल अभिमान आहे का की हे मला करायचं आहे. ते असेल तर आपण नक्कीच 24 तासातला 1 तास तर नक्कीच काढू शकतो आणि तुम्ही म्हणजे त्यातल्याच आहात असं मी समजते. तर तो मी प्रकार केला, मला कधी गिल्ट नाही वाटली की मी लिहितच बसले आणि लेकीकडे माझं लक्ष नाही. अरे हा तास माझा आहे, मी जर आता या तासात काही क्रिएट केलं ना तर मी 23 तास तिच्याशी छान वागू शकणार आहे. नाही तर मी चिडचिड मनार्थ काही होत नाही, नवऱ्या चिडा मनार्थ होत नाही, सासर असं होऊ शकतं. त्यामुळे हे टॉनिक होतं मला छान हॅपी ठेवण्याचं, तर ते मी करत राहिले. आणि 6-7 माणसं आजूबाजूला उद्योग स्वतःचे करत असताना मी माझं लिहू शकते, कारण तुला तू पण लाईव्ह शो केलेस तसे आपल्याला कमांड्स येत असतात आणि तोंड ठेवून आपल्याला आपल्याला वरती जी कमांड येते तसंच मी करत होते की मला इथून जी कमांड येत होते ते मी करायचं बाजूला कितीही गलका असू दे. सो ते करत होते. आणि हे मुख्य म्हणजे की मी बाई आहे असं मी स्वतः कधीच त्याचा फायदा नाही घेतला. मी सगळ्या फ्रंटवर होते, म्हणजे मी गाडी काढून पटकन कोणाला सोडणं आणणं, जड वस्तू उचल, मी पुरुष होते का बाई होते पेक्षा मी माणूस होते. आणि तुम्हाला आत्ता माझी सहकार्याची गरज आहे तर मी तिथे आहे. मला गाडी शिकण्याआधी पण मला म्हणाला की तुला पंक्चरसुद्धा काढता आलं पाहिजे तर तू गाडी चालवायचीस, तर मला ते जास्त चॅलेंजिंग वाटलं. येस, नाही तर परत आपला फोन करा अरे येतोस का इथे गाडी न्यायला. हे जे असतं ना आपण हवं तेव्हा बाई आणि हवं तेव्हा समान, हे मी कधी केलं नाही. मी कायम समसमानच आम्ही राहण्याचा प्रयत्न केला आणि त्याकरता मी कधी जरी असं खुट्ट झालं तरी ते वेळीच बोलून मी सावरले. म्हणजे तुम्हाला सांगायला हरकत नाही तो किस्सा, कारण TV वर मुलाखतीमध्ये पण आहे. पण संपदा जोगळेकर आहेत का असं लग्नाला 4 वर्ष झाल्यावर सुद्धा फोन येत होते. संपदा जोगळेकर आहेत का, छोटा मुद्दा आहे काहींच्या बाबतीत, तो महत्वाचा नसेल. एक दिवस नवरा म्हणाला संपदा कुलकर्णी आहे तुम्हाला चालेल का, आहे ना. बरोबर आहे, म्हणजे एक मेन इगो हा नॅचरल प्रोसेसचा आहे. मी तर म्हणेन कारण मी अशी पुस्तकं पण खूप वाचली की पुरुष असं का वागतो आणि स्त्री अशी का वागते. तर तो म्हणाला की काय यांना माहीत नाही का तुझं लग्न आलं, संपदा जोगळेकर संपदा जोगळेकर. मग म्हटलं काहीतरी गडबड मोठी होणार आज, काहीतरी भांडण डिवोर्स काहीतरी होणार, कारण मी तर हट्टाला पेटले होते की काय हरकत काय. पण त्या क्षणी मी एवढंच केलं की मी अजून जोगळेकर आडनाव लाव, मी त्याचं म्हणणं होतं तू जोगळेकर लावतेस कशाला, मग लोकांचा गोंधळ होतो. मग त्याला समोर बसवून मी माझं इमोशनल कारण समजावून सांगितलं. म्हटलं बाळा आई असते ना बायको, समजावं त्यांना नवऱ्याची आई की माझ्या आईला 3 मुली आहेत, जोगळेकरांकडे सगळे छान टॅलेंटेड आहे, पण पुढे नाव कोण चालवणार असं एक फालतू एक प्रश्न असतो. त्यावेळेला माझ्या घरी असं म्हटलं जायचं कर्तृत्वाने आपली पोरं आपलं नाव चालवतील आणि लावतील. माझ्या नशिबाने मी अशा फेम वर्ल्डमध्ये की येस मी जे नाव लावीन ते ॲप्रिशिएट होईल किंवा ॲक्सेप्ट होईल, तर मी
का नाही जोगळेकर लावायचं, कारण त्यांनी घडवलंय ना, 23 वर्ष त्यांनी मला घडवलंय, त्यांनी मला सहन केलंय, त्यांनी माझ्या डोक्यात सगळे पेरल्यात गोष्टी. आणि मी कुलकर्णी पण लावते की कारण तुम्हाला माझा आदर आहे, तुम्ही या सगळ्याला छान पद्धतीने हँडल करता, तर मी दोन्ही आठावं लावणार आहे. लोकांचे गोंधळ होणार तेव्हा नवऱ्याच्या डोळ्यात पाणी होतं, कारण आपण काही वेळेला संवाद करत नाही, डायरेक्ट तलवार होतो. तर माझी ती चूक झाली होती की मी त्याच्याशी आधी कधी पोटातलं असं बोलले नव्हते, ते त्या दिवशी बोलले की अरे राजा हे माझं कारण आहे, मग याला तू तू कसं घेणार. त्या दिवसानंतर नवरा म्हणाला संपदा माझी आहे ना, मग जोगळेकर असू दे. सो हे प्रसंग हँडल करायला लागतात आणि तेव्हा ते केलेत आम्ही. असं नाही की काय छान रेड कार्पेट होतं, प्रत्येक गोष्ट ॲक्सेप्ट संपदा असं नाही आहे, पण बोलून निवेदिका मी घरी पण असायला पाहिजे असं माझं म्हणणं. खरं तू म्हणालीस ना की फुलांचा असा तो गालीचा असतो, तो फक्त वरवर दिसायला असतो, ते काटे जे टोचतात ना ते प्रत्येकाला टोचतात, तर सावरायचं कसं हे प्रत्येकाने बघायचं असतं. जसं तू म्हणालीस की ही सगळी नाते संबंध हे संपत संपत मग तू पुढे झालीस, आणि मग निवेदनामध्ये याचा फार तुला फायदा झाला, कारण डॉक्टरांचे इंटरव्ह्यू ते सुद्धा एक किंवा दोन नाही तर जवळजवळ 600 ते 700 इंटरव्ह्यू मुलाखती तू डॉक्टरांच्या घेतल्यास, बरेचसे लाईव्ह शोज केलेस, लाईव्ह शोजचं जे काय तडपण असतं ते तू अनुभवलं, ती तारेवरची कसरत तुझी घरी आणि कामात होत होती, पण हा सगळा अनुभव पुन्हा कसा होता, म्हणजे निवेदन हे पूर्णपणे वेगळं क्षेत्र होतं जिथे तू एकटी होतीस, तुला कोणीही सहकलाकार म्हणून. मला चूक करायला आवडते, म्हणजे मी परफेक्ट वुमन कधीच नाही. चूक करायला आवडते म्हणजे याचा अर्थ असा काय की समजा आज मी बोलता बोलता मी काहीतरी चुकीचा शब्द बोलतो, तर प्रेक्षकांपैकी मला कोणीतरी येऊन सांगते तू एक चुकीचं बोललीस ना, याचा अर्थ असा आहे, तर ना मी तो माझा अपमान समजत नाही, मी समजते अहो का पुढच्या वेळी मी लक्षात ठेवेन. हा चूक करण्याचा ॲक्सेप्टन्स असतो ना, आणि स्वतःला पण मुभा ठेवायला हवी, इतकं प्रत्येक वेळी ताणून करेक्ट 100% करेक्ट होगा कशाला, एकच आयुष्य आहे ना, छान शांतपणे जगूया ना, प्रत्येक वेळेला का ताणायचं स्वतः, कोण चुका करत नाही सगळेच करतात. तसं लाईव्ह बोलताना पण मी खूप चुका करायचे, लोक मग मला पर्सनली मेसेज करायचे फोन करायचे, पण मी एक ठरवायचे की अच्छा ही चूक झाली चला या निमित्ताने कळलं की ही चूक करणे आपण पुढे जाऊया. याच्यामुळे मला हे लाईव्ह शोचं दडपण कमी व्हायला लागलं. ज्याला इगो मारून टाकायची सवय आहे ना त्याला कसलं दडपण आहे, समोरून सजेशन्स आल्या तरी वेलकम आहे, कौतुक आलं तरी जागेवर आहे, आणि अगदीच कोणीतरी वेड्यासारखं विरोधाला विरोध करत असेल तर तेही समजतं आपल्याला, तोंडाला तोंड जास्त द्यायचं नाही. हो असं करत करत मी ते लाईव्ह शो केले, स्वतःला मी कदाचित वेगळं बोलत असेल, तुमची मतं वेगळी असतील की 100% आपण कसं पाहिजे, मी तर म्हणेन नाही 99% जसं 1% ठेवा जगण्यासाठी, ताण घेऊन केलं तर काय उपयोग, हसत तर करायचं आपल्याला सगळं, हळूहळू ते 100% कसं होतं आपल्याला कळते. सो असे मी ते लाईव्ह शो केले. डॉक्टरांमुळे मला गंमत सांगते तुम्हाला, 600 डॉक्टर्स म्हणजे 600 रोगांवर मी बोलू, म्हणजे डॉक्टर बोलायचे मी ऐकले, प्रत्येक वेळेला ते सिम्पटम्स सांगायला लागले ना की मला डोक्यात चुकायला होईल, कालच मला असं वाटलं होतं, मग दुसरं काहीतरी सिम्पटम की असं व्हायला, अरे बापरे आत्ता मला तेच होत आहे. त्या दिवशी मी घरी घेऊन तू रोग जायचे मनाने, ह्याच्यात असं होतं त्याच्यात असं सुरुवातीला झालं माझं काही एपिसोड, नंतर मग मला कुठल्याच रोगाबद्दल काही वाटेल असं, म्हणजे त्याच्यासाठी काम करत असणाऱ्या लोकांची किंमत मला कळू लागली, पण रोगाचं भय जायला लागलं. आणि सायन्स हे किती कॉम्प्लिकेटेड आहे, त्यामुळे एक पेशंट असताना आपण डॉक्टरसंबंधीसुद्धा खूप लूज कमेंट करतो काही वेळेला, इतकं सोपं नाही आहे डॉक्टर म्हणून, म्हणजे घरी बसून तुम्ही सिरियलवाल्यांना जसं बोलता तसंच तुम्ही डॉक्टरांना बोल असं नका करू नये, हे मला त्यांना कळलं. म्हणजे निवेदिका म्हणून हे घेतलं की खूप कॉम्प्लेक्स ही निर्मिती आहे माणूस, त्यामुळे त्याच्यात काय काय करावं लागतं, मला डॉक्टर या विषयाबद्दल खूप आदर वाटायला लागला, रोगांबद्दल माझं भय गेलं, आता कुठलाही रोग झाला तरी मला
माहिती याच्यानंतर हे करायचं असतं मग इथे इन्स्टिट्यूट आहे असं माझ्याकडे डेटा वरती डॉक्टर झालीस तर आता एक थोडं गंभीर होत असेल तर मी एकच किस्सा सांगते मग तुम्हाला प्रश्न विचारायचा असेल तरी थोडे एक दोन घेऊया आणि वेळ सांगा अतिशय छोटी गोष्ट असते पण निवेदिकेच्या मनात हे चालू असतं म्हणजे आत्ता धनश्रीच्या डोक्यात अशा काही गोष्टी खूप चालू असतात की तात्याराव लहान आहे तुम्हाला डॉक्टर माहिती आहे नेत्रतज्ञ ते लाईव्ह शो चालू आहे माझ्या इयरप्लग आहे आणि ते सांगतायत की रेटिना जो असतो तो रेटिना असतो ना तो महत्त्वाचा असतो म्हणजे डोळ्यांचा पडदा डोळ्यांच्या पडदा असं ना डोळ्यांचा पडदा असं म्हणजे प्रत्येक उत्तरात येत होतं आणि पहिले एक दोन उत्तरं मी छान ऐकत होते आणि तिसऱ्या उत्तराला मी घरी उपद्रव केलेले मला आठवले की सगळ्या रंगाचे पडदे मी एकत्र भिजवून पडदा निय तुला काय सुचवायचं आहे तरी का आज घरी वाट आहे पिवळा रंग हिरव्याला हिरवा रंग निळाला असं सगळं होणार आहे आणि नवीन नवीन स्कूल होते मी आता आज काय असं मला व्हायचं तर पण तरी सुद्धा हे डोक्यात चालू असताना आराधना जोशी म्हणून माझी पी सी आरमध्ये बसणारी मैत्रीण इन्स्ट्रक्शन्स देत होती की अगं आत्ता ते बोलले त्याचा उपप्रश्न विचार उपप्रश्न काय आता माझ्या रंगांमध्ये अडकलेले होते आज घरी जाऊन माझी कंबक्ती आहे असं सगळं डोक्यात चालू होतं तर तात्याराव लहाने म्हणाले संपदा तुला आणि गंमत सांगतो आत्ताच मी जे बोललो ना की अमुक त्यांनी ते रिपीट केलं म्हणजे हे जे इव्हेंट आहे ना कारण मी त्यांच्या आधी दोन दिवस बोलत होते सो त्यांना ना आपलं नेचर कळतं किंवा ते समजून घेण्याचं त्यांना कसरत कळते निवेदिकेची की काय होते त्यांच्या एक लक्षात आलं कारण डोळ्याचेच तज्ञ ना माझ्या डोळ्यांना समजलं नाही इथे नाही सो असे मला की कलाकार नसतो समोरचा पण तरी तो कसा आपल्याला सांभाळून घेतो हे कळलं एका वेळेला असं घडलं होतं की आपली इंधन बचत याच्यावर एपिसोड होता आणि त्या तज्ज्ञ स्त्री आलेल्या होत्या त्या बोलत होत्या की आपल्याला अनावश्यक असेल तर आपण घरचे प्रत्येक खोलीमधले लाईट कसे घालवायचे काय युगात चालू ठेवायचं नाही उपकरण वगैरे वगैरे सांगत होत्या आणि तेव्हा फोन येतो ना फोनवरनं प्रश्न येतो तर एका जोशी नावाच्या इथे नसेल त्यांनी प्रश्न केला त्यांनी आराधना जोशीला वरती वेगळाच प्रश्न विचारला आणि साधा आणि मग ती म्हणाली हा हा प्रश्न चांगला आहे वेगळा आहे तुम्ही आता संपदाला विचारा मी तिला कनेक्ट करते तोपर्यंत निवेदनात मी तिथपर्यंत आल्या की मग आराधनी सांगितलं जोशीनाचं मग त्यांनी ॲक्च्युली जेव्हा लाईव्ह त्याचा त्यांचा प्रश्न घेतला तेव्हा विचारलं मला काय विचारायचं आहे एवढं दिवे तुम्ही करताय आत्ता तुमच्या स्टुडिओत 8 स्पॉट चालू आहेत मी स्टडी केले कशासाठी एवढे लाईव्ह तुम्ही आता याच्यावर ज्या आलेल्या होत्या आमच्या त्या गडबडल्या नाही म्हणजे तसं ते टेक्निकल असं त्यांचं जरा साधा आलं आणि मग मी काहीतरी पुढचा प्रश्न घेऊन अशा वेळेला आपल्याला सावरायला लागतं आणि मग त्या कार्यक्रमाचा शेवट करताना मात्र मी असं म्हटलं की तुम्ही सगळे सूज्ञ श्रोते आहात रसिक प्रेक्षक आहात म्हणून तर हा कार्यक्रम 4 वर्ष सुरू आहे पण तुम्ही एक लक्षात घ्यायला पाहिजे प्रेक्षक कार्यक्रमच जर प्रकाश झोतात आणण्यासाठी आहे किंवा एखादा विषयच प्रकाश झोतात आणण्यासाठी आहे तर अशा कार्यक्रमाला 8 स्पॉट लागणारच त्या ह्याच्यावर वर्ण टाळल्या आमच्या पिसीआरमध्ये कारण त्यांना पण टेन्शन आलं पण परत हे फक्त आपली बाजू सांभाळून घेण्यासारखं झालं त्याच्या पुढे जाऊन मी असं म्हटलं की आधी प्रपंच करावा नेट का असं म्हणणाऱ्या रामदास स्वामींना आपण विचारतो का तुम्ही गाणी केलं लग्न हा तुम्ही गाणी केलं असं नाही विचारत कारण त्यांचं पुढचं कार्य हे आपल्याला खूप काही शिकवणार आहे तसंच आज आम्ही प्रकाश झोतात तो विषय आणतोय म्हणून आम्ही हे सगळं करतो तर तुम्ही आम्हाला असे प्रश्न विचारू नका जे तुम्हाला आणि आम्हाला अडचणीत आणतील पण तुम्हाला ज्ञान मिळवायच्या दृष्टीने सगळ्या प्रश्नांचे इथे स्वागत आहे पुन्हा भेटूया आपण पुढच्या कार्यक्रमामध्ये अमुक ही एक झाले आनंदोत्सव आमच्या सगळे स्टुडिओत झाला साजरा की यस अशा प्रेक्षकांना असंच पाहिजे ते झालं तेवढ्यात आता उद्या आपल्या बरोबर बोलणार आहेत अमुक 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 नाव दिलेलं होतं मला आधीच लाईव्ह असतो आणि कार्यक्रम तेवढ्यात वर्ण ते येत नाही आहेत कारण आमचा कार्यक्रम ऑन होता
तेव्हा त्यांचा फोन आला की मी उद्या काही कारणाने येऊ शकत नाही, पण मला कन्वे कसे करणार ना. तर मी असं म्हटलं आणि उद्या आपण भेटणार, ते येत नाहीत येत नाहीत असं घाई सांगणार आला पण. तर मी उद्या आपण भेटणार आहोत. खरं तर मला काय वाटतं, मी रोजच तुम्हाला कोण भेटणार आहे सांगते, आज नाही सांगितलं तुमची सुद्धा उत्सुकता जरा ताणून ठेवते ना. आज इथेच थांबते, पुन्हा भेटे उद्या. ही मी धाडस करत होते, कदाचित मला फायर झालं असतं, तू असं कसं बोलू शकतेस एवढ्या मोठ्या स्क्रीन समोर. पण तो लाईव्हनेस निर्माण केलेला असतो, मला मी आवडायला लागलेली असते ऐकणाऱ्यांना किंवा तिथे वावरणाऱ्यांना, आणि आवडत्या माणसाचे सगळे गुन्हे आपण तर ते मी करते लाईव्ह याच्या आधी. मला माझं प्रेमच करायला भाग समोरच्या, म्हणून आम्हाला निवेदिका म्हणून तू खूप जास्त आवडतेस. पण अनेक सगळ्या वेगवेगळ्या, आता हा शेवटचा एक दोन शेवटचे प्रश्न आहेत, त्यातला एक असा प्रश्न की हे सगळं करता करता 4:24 ही एक नवीन कलाकृती तू निर्माण केलीस, आणि त्यातल्या एका 4:24 मधल्या एका मैत्रिणींचा फोटो सुद्धा इथे लागलेला आहे, डॉक्टर सोनाली लोहार यांचा. तर हे सगळं कसं निर्माण झालं आणि या 4:24 मागची संकल्पना नेमकी काय? हा प्रश्न आजच्या या ॲम्ब्युलन्सला घेऊन आहे. तो म्हणजे असा की ठाण्यामध्ये ठाणे आर्ट गिल्ड नावाची, म्हणजे टॅग नावाची एक संस्था आहे ज्याचे फाउंडर मेंबर्सपैकी मी येईल आहे. तिथे ग्रंथगंध, नाट्यगंध, नृत्यगंध, काव्यगंध असे विभाग आहेत. तुमच्या लक्षात येईल की त्या तिथे चालतात ते ॲक्टिव्हिटीज. त्याच्या ग्रंथगंधमध्ये मी असे नेटवरनं फोटो शोधायचे किंवा कधी आर्टवरचे फोटो शोधायचे, आणि 4 मी माझ्या ग्रुपला पाठवायचे, त्याने 20 ओळीची कथा त्यावर लिहायची. अशी 1.5 वर्ष कॉम्पिटिशन आम्ही सुरू ठेवली. त्यात सातत्याने चांगलं लिहिणाऱ्या ज्या माझ्या मैत्रिणी होत्या, 20 ओळींचं लिहायचं ना, म्हणून खूप जण भाग घेतले. चला खूप मोठं नाही असं ते रंगत गेली ती स्पर्धा, आणि त्यातल्या ज्या चांगल्या मैत्रिणी माझ्या चांगलं लिहिणाऱ्या, त्यांना मी एक दिवस म्हटलं पुन्हा एक आगाऊपणा धाडस की तुम्ही 20 ओळी लिहिताय तर तुम्ही जास्त ओळी लिहायला लागा, आता तुमचं पुस्तक करते मी. म्हणजे म्हटलं नाटकाचा दिग्दर्शक असतो तसा मी पुस्तकाचा दिग्दर्शक, मी तुम्हाला प्रकाशक मिळवून देईन, मी तुम्हाला कसं तिथपर्यंत पोचायचं ते सगळं मिळवून देईन, पण तुम्ही खूप छान लिहिता आणि कथा आत्तापर्यंत तुम्ही लिहिल्या नाही तेवढ्या मोठ्या, तर ते आपण करायचं असं ठरवलं. आणि मग आम्ही जशी भिशी लावतो, स्त्रियांना माहीत असेल की आपण भिशी लावतो आणि ते एकत्र करतो पैसे आणि ते एक गठ्ठा कोणाला तरी मिळतात अशी एक सिस्टीम आहे, तसं आम्ही कथांची भिशी लावायला लागलो. म्हणजे धनश्रीनी कथा आणायची, मी आणायची, अर्चनानी आणायची, सभा मॅडम आणायची, ती आम्ही वाचायचो आणि त्यातल्या योग्य नाही, बदलायला पाहिजे, चांगली मोठी लहान असं सगळं त्याच्या प्रोसेस करून करून 4:24 नावाचं पुस्तक मी तयार केलं. त्या तिघी मैत्रिणींबरोबर माझ्याही कथा त्यात आहेत, हा योगायोग आहे. आणि 4 मैत्रिणी आणि 24 कथा म्हणून 4:24 म्हणून 4:24 असं त्या पुस्तकाचं नाव आहे. आणि त्याच्यात शासकीय दखल अशी घेतली गेली आहे की त्याच्यात शेवटच्या 4 प्रयोगांमध्ये मी असा प्रयत्न केला आहे, प्रयोगच आहे तो, की मी प्रारंभ दिला आहे गोष्टीचा आणि आम्ही चौघींनी वेगवेगळी कथा लिहिली. सो प्रारंभ म्हणजे मी थीम दिली आणि त्याप्रमाणे कथा आहेत, हा एक वेगळा आता अभ्यासक्रमात सुद्धा ते पुस्तक लागण्याची शक्यता आहे. असं हे पुस्तक माझं हे 5वं पुस्तक आहे, पण माझ्या मैत्रिणींचं मात्र 1वं पुस्तक आहे. हां, हे खूप वेगवेगळे प्रयोग तू तुझ्या सगळ्या जीवनाच्या पटलावर करत आलीस. त्याच्या पुढची दुसरी आवृत्ती प्रकाशित झाली. हां, जिथे माझी या दोघांची ओळख झाली, पुराणिक सर आणि जोशी मॅडम, की पहिली आवृत्ती 1000 पुस्तकांची संपली आणि दुसरी आवृत्ती आता प्रकाशित करायची. तर जसा त्या पुस्तकात नाविन्य, पहिली आवृत्ती तर श्री विनोद तावडे यांच्या हस्ते झाली प्रकाशित, दुसरी आवृत्ती सुद्धा काहीतरी वेगळ्या कन्सेप्टने झाली पाहिजे असं डोक्यात होतं. आणि त्या प्रोसेसला आम्ही लागलो आणि ज्या शेवटच्या 4 कथा आम्ही सांगितलं की एक कन्सेप्ट आणि 4 वेगवेगळ्या कथा, ते आम्ही ॲक्च्युली स्टेजवर केलं. म्हणजे आम्ही 4 कथांचं अभिवाचन केलं आणि त्याच वेळेला 4 कलाकार, म्हणजे प्रत्येक कलाकाराने एक कथा निवडलेली होती, त्याचं पेंटिंग सुरू होतं, लोकांना ते दिसत नव्हतं.
लोकांना तो आर्टिस्ट दिसत होता की तो मागे जातोय बघतोय एक रंग घेतोय हे लोकांना दिसत होतं पण चित्राची मात्र बॅक होती लोकांना आणि हे चारही कथांचं अभिवाचन झाल्यानंतर आम्ही एक एक स्क्रीन पुढे आणला तो पटल ते आणि त्या चार ते चित्रकार राष्ट्रीय दर्जाचे चित्रकार विजयराज गोधनकर तसंच रवी जाधव आपले दिग्दर्शक ते पण उत्तम चित्रकार आहेत चंद्रकांत चंदे डॉक्टर चंद्रकांत चंदे जे नागपूरच्या युनिव्हर्सिटीचे डीन होते ते आणि निलिमाकडे हे चारही कलाकारांनी त्याच्यावर पेंटिंग केलं आणि त्या कार्यक्रमाला हे दोघं जण आले होते की कथेतनं चित्र चित्रातनं कथा ह्याचं काहीतरी डोक्यात पुराणिक सरांचं सुरू झालं तसंच फोटो प्रत्येक फोटोच्या क्लिक मागे कथा कथा हे त्यांनी जोडलं आणि म्हणून मी आज इथे आहे सो मला असं वाटतं आम्ही करत काय असतो कोणाला क्लिक काय होतं आणि ते डेव्हलप कुठे होतं आणि त्याची प्रिंट कशी सर बोलवा तो काढलेलं चित्र बघून प्रेक्षकांनी ओळखलं की ते कोणत्या गोष्टीवर काढलेलं म्हणजे प्रेक्षकांना समजलं की हे कोणत्या गोष्टीवर असं डिक्लेअर नव्हतं केलं की ह्यांनी बसलेल्या गोष्टीवर हे चित्र असं नाही ते चित्र दाखवल्यानंतर लोकांनी ओळखलं की हे कोणत्या गोष्टीवर मला वाटतं इतकं उत्तम व्यक्तिमत्व आणि एक खूप चांगला माणूस तिच्यामध्ये आहे ना तिच्यामध्ये आहे की त्यातली किती संपदा आम्ही ओढून काढणार तितकी कमीच म्हणजे तू लेखन सुंदर करतेस तू दिग्दर्शन छान करतेस तू एक छान नृत्यांगना आहेस तू निवेदिका आहेस कितीतरी गोष्टी तू करतेस आणि हे संपूर्ण एका तासात बसवणं अशक्य कोणालाही अनेक प्रश्न आहेत मनामध्ये वाटतं प्रेक्षकांमध्येही अनेक प्रश्न असतील अगदी माझा शेवटचा प्रश्न त्यानंतर प्रेक्षकांचे प्रश्न की आता हे सगळं करताना कृषी पर्यटनाचा सुद्धा एक छान विषय तू शोधून काढणार त्यानिमित्ताने तू आणि तुझे पती हे दोघेही मिळून कृषी पर्यटनासाठी आनंदाचा शेत म्हणून एक खूप सुंदर संकल्पना राबवत आहात इतक्या सगळ्या वेगवेगळ्या गोष्टी तू करतेस तर या सगळ्यामधून तुला स्वतःला काय आवडते करताना किंवा तुला ते एक अशी गोष्ट आहे जी मला ती गोष्ट सोडायची नाही बाकी काही केलं तरी चालेल खरं तर माझी कल्पनाही नाही माझं सुदैव की मी कुळकर्ण्यांचं घर ज्यांच्या जमिनीत कोकणात आहे त्या घरातली मी सून आहे माझ्या सासऱ्यांनी ती जमीन राखली नोकरीला इथे होते जीव त्यांचा सगळा गावात अडकलेला होता कोकण मला नव्हतं म्हणजे जोगळेकरांकडे कोकण नव्हतं माझं आमचं कोणी नव्हतं तर मी ही सून झाल्यावर दर गणपतीला होळीला अशी सणांना जायला लागले त्यातनं मला प्रेम निर्माण झालं की कोकण हे स्वर्ग आहे हा आहे हे चालू असताना माझे सासरे त्यांना देव माणूस म्हटलं जायचं की ते कोणाला कधी दुखवायचे नाहीत ते त्यांच्या क्रममान असायचे त्यांच्या बोलण्यात कायम यायचं की ते माझं माहेर आहे आणि ठाणा माझं सासर तेव्हा मला लक्षात आलं की पुरुषालाही सासर माहेर असतं आणि मी थोडीशी अशी वेडी मुलगी आहे की माझं कोणाचं तरी एक वाक्य सुद्धा मी आयुष्यभर छान लक्षात ठेवते आणि ज्या वेळेला असं आम्ही दोघांनी ठरवलं राहुल आणि मी की आपण ना एका सर्टन वयानंतर 40 नंतर ना आपलं करिअर चेंज झालं पाहिजे कारण आपल्याला कंटाळा आहे ना तिथेच एक जी प्रॅक्टिस सुरू असते त्याच्या काळापेक्षा आपण थोडे मागे पडलेले असतो नवी नवी मुलं येत असतात असं कधीतरी होईल त्यावेळेला आपण काय करायचं आणि दुसरं म्हणजे बालगंधर्वांचा शेवट हा अतिशय वाईट झाला त्यांचं आत्मचरित्र मी वाचलं ना तो इम्पॅक्ट होता की अभिनेत्री ही मरेपर्यंत जर भुवया कोरत राहिली ना तर तिचा शेवट फार वाईट असतो तिने तिच्या वयाची ग्रेस जसजशी ती घेत जाईल तसतशी ती वृद्धपण पण खूप छान एन्जॉय करते म्हणून मला वैदा रेमन खूप आवडतं केस रंगवायचं कधी वाटले नाही त्या जशा आहेत ओरिजिनल जे आहे ते नेहमीच सुंदर दिसतं तर एक होतं की मी अभिनेत्री म्हणून मरणार नाही माझी काहीतरी एक कार्याची अशी दिशा असेल जी मला खूप मातीशी नेईल आणि मग त्यावेळेला की आपलीच जमीन आहे माझ्या नवऱ्याला शेतीची आवड निर्माण झाली त्याने गुगलवरनं सगळा अभ्यास करून मग तो खरा आहे का खोटा हेही व्यक्तींना भेटून तपासून कारण सगळं तिथे खरं असतं नाही फसवं असतं प्रचंड चिकाटीने त्यांनी ना तो सोमवार ते शुक्र ॲडव्हर्टायझिंगमधली तुम्हाला माहीत असेल नोकरी
जायची वेळ नक्की यायची नाही. असा कामाचा दबडगा, क्रिएटिव्ह डिरेक्टर जबाबदारी मोठी. सोमवार शुक्रवार तो तिथे मुंबईत नोकरी करायचा, शुक्रवारी रात्री बसला बसायचा आणि शनिवार रविवार तो कोकणात जाऊन आमची डेव्हलपमेंट सुरू, म्हणजे आमची कलमं लावलेली होती पण तिथे घर बांधायचं आम्ही स्वप्न पाहिलं. मग विहीर खोदण्यापासून तिथे त्या सगळ्या जमिनीचा अभ्यास करण्यापासून सगळं सुरू झालं. शनिवार रविवार तो तिथे असायचा, रविवारी रात्री बसून सोमवारी सकाळी इथे यायचा आणि पुन्हा ऑफिसला जायचा. अनुभव प्रचंड चिकाटीने त्यांनी सलग 6 वर्ष तो ते केलं. त्याला माझा तो प्रियकर आहे एकेकाळचा, माझा नवरा आहे, पण आता ना मला त्याच्या त्या काम करण्याचाच एवढा आदर वाटतो की कोण आहेस तू, म्हणजे तू कसं हे करू शकतोस आणि मी फिदा आहे तुझ्यावर याही वयात सुद्धा. आणि त्याचं ती चिकाटी पाहिल्यावर ना मी त्यात आणखीन मनाने ओढली गेली. येस, याला माझी जोड पाहिजे, याला माझी जोड पाहिजे. आणि असं करत करत आम्ही दोघंही त्या प्रेमात पडलो. माती भात घातला, भाताची लावणी करतो जून जुलैमध्ये, नाचणी पिकवतो, हळद पिकवतो, आंबा काजू सीझनच्या वेळेला आंबा काजू हे करतो. तर असं माझं ते स्वप्न आहे. मला कार्यात म्हणायचं आहे अभिनेत्री.